श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. तर आपण आज 6व्या अध्यायाला जे काही आपले उर्वरित श्लोक राहिलेले आहेत त्यांचं अध्ययन करणार आहोत. आपण 6व्या अध्यायावर आहोत. या कर्मयोगाच्या शेवटच्या टप्प्यावरती आपण आज आहोत. ज्या भगवद्गीतेचे 3 विभाग आपण बघितले, कर्मयोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग, आणि म्हणूनच त्या कर्मातून भक्ती कशी साधावी हे आपण या कर्मयोगामध्ये बघितलं. मग त्यामध्ये इतरही ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. कारण ज्या ज्ञानयोगामध्ये मग आपण या ज्ञानाचा इतिहास बघितलेला आहे आणि मग प्रत्यक्ष कर्म संन्यास योग, मग कर्म संन्यास योगामध्ये आपण कशा प्रकारे निष्काम कर्म, मग हेच कर्म पण निष्काम पद्धतीने कसं केलं जाऊन, की कर्मातून भक्ती कशी आणि या भक्तीच्या सेवेतून कशा प्रकारे तो सगळ्यात उच्च मार्ग आहे आणि या भक्ती मार्गातूनच आपण कशा प्रकारे भगवंतांशी संबंध जोडले जातो, भगवंतांशी जोडले जाऊ शकतो, की ज्या पायऱ्या पायऱ्यांनी जाण्यापेक्षा मग ज्या कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग आणि या पायऱ्यांनी जाण्यापेक्षा जो भक्तीचा मार्ग आहे तो सर्वात सोपा, सुलभ आणि सगळ्यात फास्ट असा मार्ग आहे आणि तो मार्ग हा भगवंतांशी जोडला जातो. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो योगी, मग जो पूर्णपणे ज्याने आपली इंद्रिय, मन आणि बुद्धी यांना नियंत्रित केलेला आहे, मग असा मार्ग कशा प्रकारे, की या भक्तीतून भगवंत, या भक्तीच्या मार्गातून की भगवंतांशी जोडलं जाण्याच्या माध्यमातून निश्चितच या सगळ्यावरती तो पूर्णपणे नियंत्रण मिळवतो, कारण तो कृष्ण भावनेमध्ये असतो. ती भावना महत्वाची. आणि आपण म्हणून या 6व्या अध्यायामध्ये कशा प्रकारे जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, की या अष्टांग योगातून, म्हणून यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, या प्रकारे आपण या 4 अष्टांग योगातून मग 8 टप्पे आपण बघितले. आणि मग या 8व्या टप्प्यावर कशा प्रकारे समाधीस्थ आणि मग या समाधीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलं जातंय, की जो पूर्ण परिपूर्ण योगी असा आहे, की परिपूर्ण ज्याला ज्ञान आहे तो भगवंतांशी जोडला जातो. आणि ती समाधीस्थ अवस्था कशा प्रकारे गाठता येते, तर एक कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितपणे या समाधीस्थ अवस्थेपर्यंत जाऊ शकतो, कारण तो त्या कृष्ण भावनेमध्ये असतो. सर्वम कृष्णार्पणम, आणि जे काही आहे ते कृष्णाला समर्पित आहे, कृष्णाचं आहे, ते कृष्णापाशीच त्या कृतज्ञतेने व्यक्त केलं जाते. आणि म्हणूनच भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे, की मग आता अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत. मग अर्जुनाने तर मनाबद्दल सांगितलं, कारण या मनाला कसं मार्गदर्शन करायचं हे भगवंतांनी सांगितलंच, की मनाला कसा तू मित्र बनवू शकतोस आणि कशा प्रकारे तो तुझा शत्रूही बनवू शकतो हे तुझ्या हातात आहे. म्हणून या मनाला मार्गदर्शन कसं करायचंय भगवंतांनी त्याविषयीच ज्ञान दिलेलं आहे. पण ह्या सगळ्या टप्प्यांमधून जाताना मग कशा प्रकारे यम, नियम, आसन, प्राणायाम हे सगळं, सगळ्या प्रत्येक टप्प्याची आपण माहिती घेतली. मग कशा प्रकारे या सगळ्या नियमांना गाठून या भौतिक प्रकृतीपासून स्वतःला अलिप्त ठेवून मग एका निर्जन ठिकाणी कशा प्रकारे त्या आसनाचं वर्णन केलेलं आहे. हे आसन कसं असावं, उंच असावं का कमी उंचीवर असावं, कशा प्रकारे आपल्या पाठीचा कणा ताठ असावा, ते पोश्चर कसं असावं, कुठल्या त्या आसनामध्ये बसावं, आणि मग कशा प्रकारे त्या प्राणाचा आयाम साधला जातो. त्या प्राणायामामध्ये त्या मनाला, इंद्रियांना आणि कशा प्रकारे नियंत्रित केलं जातं, की कशा प्रकारे तो बॅलन्स्ड, तो व्यक्ती स्वतःला कुठेतरी संतुलित करायला बघत असतो. आणि कशाने साधलं जातं, कारण कुठेतरी जेव्हा तुमचं मन, आणि या मनाला म्हणूनच मार्गदर्शन केले, त्या मनाला कुठेतरी कशा प्रकारे या योगांच्या टप्प्यामार्फत मग धारणा, ध्यान, प्रत्याहार आणि मग कशा प्रकारे समाधीस्थ अवस्था गाठली जाते आणि तिथे भगवंतांशी संबंध जोडला जातो. परंतु हे अर्जुनाने भगवंतांना पूर्णपणे मान्य केले. अर्जुन हॅज केप्ट हिज फूट डाऊन, की नाही, हे शक्यच नाही. अर्जुन म्हणतोय त्या द्वापार युगामध्ये सुद्धा मला आम्हाला ही योग पद्धती मी स्वीकारूच शकत नाही, कारण जिथे मी वाऱ्याला पकडू शकेन पण त्या मनाला मी धरू शकणार नाही. कारण हे मन आहे ना, ते किती मग बऱ्याच वेगाने ते धावत असतं. म्हणजे वाऱ्याचा वेग केवढा आहे त्याहीपेक्षा अतिशय कितीतरी पटीने जास्त वेगाने हे पळत असतं. मग या मनाला मी धरू कसा? एक वेळ वाऱ्याला कुठेतरी, म्हणजे तो वारा तर पळतच असतो, परंतु त्या वाऱ्याला मी एक वेळ प्रयत्नांती पकडू शकेन. आय एम सॉरी. तर मी मनाला धरू शकणार नाही.
आणि म्हणूनच या मनाला कशा प्रकारे मी कुठल्याही प्रकारे नियंत्रण करू शकणार नाही, तर मग तू मला मार्ग सांग आणि मला कशा प्रकारे हे शक्य आहे, तर हे मी करूच शकणार नाही. पण तिथे भगवंतांनी सांगितलं की प्रयत्नांनी आणि ज्ञानाने, मग त्याविषयीचा अभ्यास, मग तू जेव्हा अभ्यास करशील, अभ्यासाने आणि प्रयत्नाने हे निश्चितच शक्य आहे. हे कठीण आहे पण अशक्य नाही. आणि म्हणूनच त्यासाठी लागणारे प्रयत्न, की मग कशा प्रकारे प्रयत्न भगवंतांनी सांगितलेत. मग आधीच्या श्लोकांमध्ये आपण हे जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा प्रकारे या मनाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात, असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय. श्री भगवान वाच, क्षमस्व, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. श्रीकृष्ण म्हणतात, हे कौंतेया, चंचल मनाला संयमित करणं निसंशय कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे. आणि म्हणूनच ही अनासक्ती, त्या अनासक्तीद्वारे ते निश्चितच त्या मनाला वश करणं हे निश्चितच शक्य आहे. परमात्म्यावर मन केंद्रित करणं, मन आणि इंद्रिय संयमित करणं, ब्रह्मचर्य पालन करणं, एकांतवास राहणं इत्यादी कठोर नियमांचं पालन कोणीच करू शकत नाही, असं अर्जुनाने सांगितलंय. आणि म्हणूनच कशा प्रकारे की वैराग्य म्हणजे भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती आणि अध्यात्मामध्ये मन युक्त करणे होय. निर्विशेषवादी आध्यात्मिक अनासक्ती ही कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्ण लीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. बघा, वैराग्य म्हणजे भौतिक प्रकृतीपासून अनासक्त, अध्यात्मामध्ये मन युक्त करणे म्हणजे बघा की जिथे आपण म्हणतोय भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा, त्यानंतर साधू संग, भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती. म्हणजेच काय, तर कशा प्रकारे या वैराग्याशी म्हणजे सर्व गोष्टींपासून अनासक्त होणं, आणि म्हणूनच कशा प्रकारे भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती आणि अध्यात्मामध्ये मन युक्त करणं, म्हणून अनर्थ निवृत्ती, मग पुढे जाऊन जी रुची सेव निष्ठा आणि मग भगवंतांप्रती आसक्ती. निर्विशेषवादी आध्यात्मिक अनासक्ती ही कृष्ण सेवेमध्ये मन आसल करण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. कारण बघा की कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा आध्यात्मिक अनासक्ती, मग कशा प्रकारे निर्विशेषवादी की जे भगवंतांवर ज्यांचा विश्वासच नाहीये, जे अस्तित्वालाच मान्य, मग ज्या मायावादी लोकांना आपण म्हणतो, परंतु कशा प्रकारे जे भगवंतांना शक्ती म्हणून मानतायत, परमात्मा आणि भगवान या तीन टप्प्यावर आपण जाणलेलं आहे, परंतु कशा प्रकारे कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करणे ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्ण लीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. ही गोष्ट कठीण आहे पण अशक्य नाहीये. हळूहळू टप्प्या टप्प्याने का होईना, जसं आपण म्हटलं की मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे, परंतु जे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या तीन टप्प्यांना वेगवेगळ्या प्रकारे जाणतायत, ते अध्यात्माच्या निरनिराळ्या टप्प्यावरती आहे. आणि म्हणूनच जे निराकारवादी, निर्विशेषवादी आहेत, ते भगवंतांच्या अस्तित्वाला जाणत नाहीयेत. आणि म्हणून त्यांना त्याच्यामध्ये आसक्त करणं, आध्यात्मिक मग त्या गोष्टीमध्ये आसक्त करणं हे टप्प्याटप्प्याने साधता येईल. आणि जे कृष्ण भावनेमध्ये आधीच आहेत, ते निश्चित या भगवंतांच्या भगवान या रूपाशी निगडित आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की या आसक्तीला परेशान भूती किंवा आध्यात्मिक तृप्ती असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे भुकेल्या मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होत असते, भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच कशा प्रकारे, ज्या प्रकारे आपण एखाद्या भुकेल्या मनुष्याला खायला दिल्यानंतर कशा प्रकारे पटापट अन्न ते खाल्लं जातं, त्याचप्रमाणे त्याप्रमाणे
जिथे भक्तिपूर्ण सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचं मन भौतिक विषयांपासून अनासक्त होतं. आणि म्हणूनच इथे म्हटलंय की कुठेतरी आध्यात्मिक अनासक्ती ही कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा कठीण आहे. कारण मग कुठेतरी आपण म्हणतो ना की कृष्ण सेवेमध्ये मग त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला आणणं हे किती महत्वाचं आहे. आणि तिथे कुठेतरी भौतिक गोष्टींपासून अनासक्ती करायची, आध्यात्मिक अनासक्ती नाही. आणि म्हणूनच कृष्ण सेवेमध्ये मन जास्तीत जास्त म्हणजे भगवंतांच्या प्रती सर्वात जास्त जितकं आहे. मग आपण जे काही प्रत्येक कर्मातून जसं आपण अधिकच्या अध्यायातून साधलं. एक सेकंद द्या मला. क्षमा असेल. तर अशा प्रकारे ज्या भुकेल्या मनुष्याला ज्याप्रमाणे अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होत असते, आणि भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे भक्तिपूर्ण सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचं मन भौतिक विषयांपासून अनासक्त होते. हे कुशल उपचार आणि योग्य पथ्य किंवा आहार यामुळे रोग्याला काही काही शब्द कुठेतरी मला वाटतं म्हणून मला वरतीही तेच जाणवलं, ते मी पुन्हा जरा चेक केलं. आणि म्हणूनच कधी कधी काही टायपो मिस्टेक आहेत याच्यामध्ये सुद्धा, ज्या आपण ज्या प्रयत्नपूर्वक मी सुधारायचा प्रयत्न करते, कारण काही वेळेला ते टायपिंग एरर असू शकतात. आणि म्हणूनच योग्य पथ्य किंवा आहार यामुळे त्या होणाऱ्या रोगा निवारणाप्रमाणे आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उन्मत्त मनासाठी केलेला कुशल उपचार आहे, आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करणे हा रोग्यासाठी योग्य असं पथ्य आहे. जसं आपण म्हणतो बघा की भुकेल्या माणसाला अन्न दिलं की ज्याप्रमाणे तो समाधानी, मग आपण इतके एकदम भुकेने कासावीस झालेला मनुष्य असेल आणि तो जेव्हा एक घास पोटात घालतो तेव्हा ती जी तृप्ती आहे, ते जे समाधान आहे, त्या समाधानाची कुठेतरी तुलना या भगवत भक्तीशी केलेली आहे. आणि अशा प्रकारे म्हणूनच जितकी भक्तिपूर्ण सेवा असा मनुष्य करतो त्याला तर दिव्य समाधान, कारण ज्याप्रमाणे ते एक घासाचं जे महत्व आणि जसा तो पोटात जातो तशी ती तृप्ती, जे समाधान होतं तेच समाधान अशा व्यक्तीला होतं आणि त्याचं
मन भौतिक विषयांपासून अनासक्त होतं. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे रोग्याला कसं की पथ्य, मग अशा अशा प्रकारे जसं आपण गेल्या अध्यायामध्ये चर्चा केली थोडी शेवटी शेवटी, म्हणून मी हे थोडंसं सुरुवातीला घेतलं पुन्हा. तर कशा प्रकारे एखाद्या रोग्याला ठराविक पथ्य दिलं जातं, आहार दिला जातो, कारण ते त्याचं योग्य ट्रीटमेंट असते आणि ती त्याची योग्य त्याला नियंत्रण करण्यासाठी दिलेला त्याचा आहार असतो. आणि त्याप्रमाणे त्याने जर ते पथ्य पाळलं, तशाप्रमाणे तो आहार केला, तर ते त्याच्या रोग निवारणासाठी तो लवकरात लवकर त्या रोगातून मुक्त होतो. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचं श्रवण करणे हा उन्मत्त मनासाठी, जसं मन उन्मत्त झालेलं आहे, हे मन सैरवैर झालेलं आहे, मन चंचल आहे, आणि म्हणून या मनाला नियंत्रित करण्याचं असेल तर कृष्ण प्रसाद ग्रहण करणं आणि नामस्मरण करणं हा या उन्मत्त मनासाठी असलेला कुशल उपचार आहे. आणि असं हे कृष्ण प्रसाद ग्रहण करणं हे त्याचं योग्य पथ्य आहे. आणि हा उपचार म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धती होय, हे आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंयतात्मना योगो दुष्प्राप दुष्प्राप इति मे मतिः वशात्मना तु यतता शक्यो वाप्तुम पायतः. ज्यांचं मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणं कठीण आहे, परंतु ज्याचं मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे. कसं आहे की प्रत्येक वेळी मी तेच सांगते की जिथे जिथे श्रद्धा आहे तिथे निश्चितच त्या भक्तीचा मार्ग खुला होत राहतो पुढे पुढे. आणि म्हणूनच तिथे श्रद्धा आहे तिथे निश्चितच ती व्यक्ती त्याप्रमाणे प्रयत्न करत करत पुढे जाऊ शकते, त्याच टप्प्यावरती आध्यात्मिक उन्नती साधू शकते. पण ज्याचं मन उच्छृंखल आहे, ज्याचं मन सैरभैर आहे की ते भौतिक वासनांवर पुन्हा पुन्हा जाऊन बसतंय, पुन्हा पुन्हा त्याची कारण ते कठीण जातंय. कुणाला कठीण जातंय? तर अशा उच्छृंखल जो मनाला स्वतःला मित्र बनवत नाहीये, वैरी बनवून ठेवलेलं आहे, अशाच मन, मग अशा व्यक्तीला आत्मसाक्षात्कार की मी शरीर आहे आणि आत्मा, मी शरीर नाही आत्मा आहे, आणि अशा प्रकारे त्या आत्मरूपी अशा स्वतःला जाणणं हे अशा व्यक्तीसाठी कठीण होऊन बसतं, कारण तो देहरूपी भावनेशीच निगडीत राहतो. आणि म्हणून अशा व्यक्तीला त्या टप्प्यावरती पुढे जाणं थोडं कठीण होतं. पण पण याच्याच उलट ज्याने आपल्या मनाला मित्र बनवलेलं आहे, ज्याने आपलं मन संयमित केलेलं आहे, तो योग्य जो योग्य साधनांवर जिथे कुठेतरी प्रयत्न करायची इच्छा आहे, जिथे इच्छा आहे तिथे मार्ग आहे. आणि म्हणूनच योग्य म्हणून भगवंत सांगतायत की जर उत्तम असे प्रयत्न केले आणि योग्य अभ्यास केला तर या मनाला पकडणं, या मनाला कंट्रोलमध्ये ठेवणं, मनाला नियंत्रित करणं हे निश्चितच शक्य आहे. आणि म्हणून योग्य साधनांद्वारे, योग्य योग्य अभ्यासाद्वारे, योग्य ज्ञानाद्वारे आणि योग्य प्रकारच्या या साधनांद्वारे या मनाला नियंत्रित केलं जाऊ शकतं. आणि मग अशा व्यक्तीला निश्चितच यशाची खात्री आहे, शाश्वती आहे. देर इज डेफिनेटली द अश्युरन्स ऑफ दॅट थिंग, की कशा प्रकारे तो अश्युरन्स आणि ती खात्री मिळू शकते की जेव्हा तो स्वतःच्या मनाला संयमित करायला शिकतो, तो प्रयत्नांनी निश्चित ती संयमितपणा तो स्वतःच्या मनाला कंट्रोल करायला सक्सेसफुल होतो, यशस्वी होतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे अशा मनुष्याने काय केलं पाहिजे, भौतिक कार्यापासून स्वतःला अनासक्त करण्यासाठी योग्य उपचारांचा स्वीकार करत, मग जो योग्य उपचारांचा स्वीकार करीत नाही, ज्याला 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 ते पटतच नाही, ज्याला त्या अस्तित्वालाच मान्य करायचं नाही, अहो काय हे करून काय होणार आहे, हे साधून काय होणार आहे, हे वाचून काय होणार आहे, ती व्यक्ती त्या अज्ञानातच असते, कारण त्याचं महत्वच त्याला पटलेलं नसतं. मग अशा व्यक्तीला कितीही सांगितलं तरीही कठीण आहे. मग तो आत्मसाक्षात्कार घडणं तर खूप कठीण आहे, टप्प्याटप्प्याने निश्चित शक्य आहे. आणि म्हणूनच योगाभ्यासाचा प्रयत्न करताना मनाला भौतिक सुखोपभोगामध्ये रत करणे म्हणजे वरून पाणी ओतताना अग्नी पेटवण्याचा प्रयत्न केल्यासारखे. खालून अग्नी पेटलेला आहे, अग्नी पेटण्याचा प्रयत्न केला जातो, तो तो आत्मसाक्षात्काराचा आणि त्या मनाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला जातो, पण वरून सगळ्या वासना आहेत ना हो. मग वरून पाणी ओतलं जातंय, सगळ्या वासनांमध्ये स्वतःला खेचलं जातंय, मग मग कुठून येणार आहे ते नियंत्रण, कुठून त्या मनाला कंट्रोल होणार आहे? आणि म्हणून मग ती आग कितीही पेटवायचा प्रयत्न केला तरी पण वरून पाणी ओतलं जात असेल तर ती पेटवत गेली तरी पण ती विझतच राहणार. मानसिक संयमनाशिवाय योगाभ्यास करणे म्हणजे केवळ कालापव्यय होय.
मग नुसतंच त्या शारीरिक की असं आसन केलंय, असा व्यायाम केलाय, मग ते शरीराला तुम्ही कुठेतरी शारीरिक भावनेशी मग त्या शरीराला जपायचंय हो. त्या शरीराला जपायचंय कारण त्या आत्मिक भावनेला कुठेतरी आपल्याला उन्नत करायचंय. म्हणून निश्चित भगवंतांनी याच्या आधीही सांगितले, अर्जुनाला भगवंतांनी तेच सांगितलं की तू फक्त शरीर नाही आत्मा आहे या गोष्टीशी निगडीत राहून तू म्हणालास मी हे युद्ध केलं नाही तरी चालेल का? नाही, तू तिथे तुझा देहरूपी भावना की तू क्षत्रिय आहेस. तू तू कर्माने गुणाने गुणकर्माने तू क्षत्रिय आहेस. तुला हे युद्ध केलंच पाहिजे. तू स्वतःच्या जबाबदाऱ्यांमधून पळून जाऊ शकत नाही. पळकुटेपणा करू नकोस. म्हणून तू निश्चयाने दृढ हो आणि त्या दृढ निश्चयाने तू उठ आणि युद्ध कर. आणि म्हणूनच आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने योगाभ्यास पाहिल्यास असा योगाभ्यास म्हणजे नुसत्याच त्या शारीरिक गोष्टीशी निगडीत तो योगाभ्यास हा व्यर्थ आहे, कालाचा अपव्यय आहे. म्हणून मनुष्याने आपलं मन निरंतर भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करून त्याला संयमित केलं पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते स्थिर संयमित होऊ शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा सहजपणे विशेष असे प्रयत्न न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करू शकतो आणि तो परंतु योगाभ्यास करणारा मग वायसी वर्सा नाहीये. कारण एखादा विशेष प्रयत्न न करताच योगाभ्यासाचा प्रयत्न करतो कारण तो कृष्ण भावना भावित असतो. पण जी व्यक्ती नुसताच योगाभ्यास करत आहे जिथे कृष्ण भावना मिसिंग आहे, जिथे कृष्णच मिसिंग आहे, तिथे निश्चितच तो यशप्राप्ती करू शकत नाही. म्हणजे इट डझंट गो वायसी वर्सा. कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितच योगाभ्यास करू शकते, पण योगाभ्यास नुसती करणारी व्यक्ती की फक्त त्या योगाला जाणलेले आहे, ती आसनं करायची आहेत आणि फक्त त्या मानसिक कुठेतरी मेडिटेशन शारीरिक गोष्टींना कुठेतरी महत्व देऊन तो योगाभ्यास साधायचा, मग तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. तिथे तिथे कृतज्ञता मिसिंग आहे. तिथे कुठेच ग्रॅटिट्यूड नाहीये. तिथे माझ्यासाठी करायचंय, मला मला हे करायचंय, मला असं मिळवायचंय म्हणून तिथे मी तो खोटा अहंकार अजून जागृत आहे. मग मात्र तो यशप्राप्ती करू शकत नाही. अर्जुन उवाच अयती हि श्रद्धयोपेतो योगाचलित मानसः अप्राप्य. अर्जुन विचारतोय हा हे. अर्जुन उवाच अयती हि श्रद्धयोपेतो चलित मानसः अप्राप्य योग सिद्धिं का गतिम कृष्ण गच्छति. बघा, मग अर्जुनाला आता पुढचा प्रश्न पडलाय. मग ठीक आहे, सगळं मन स्थिर करणं ठीक आहे, मला ना नियंत्रित करायचं आहे, कृष्ण भावना डेव्हलप करायची, कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चित योगाभ्यास करू शकतो, या सगळ्या गोष्टी अर्जुनाने जाणून घेतल्यात. मग त्या सगळ्या गोष्टींचं आकलन होऊन अर्जुनाला प्रश्न तयार झालेला आहे. मग अर्जुन म्हणतोय की हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे कुठेतरी मार्गभ्रष्ट होतोय, मग अशामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाचं काय होतंय, त्याला कोणती गती प्राप्त होते? मग भगवंत याचं उत्तर देणार आहेत. पण त्यासाठी आपण हे जाणण्याचा, आधीच मला वाटतं गेल्या त्याच्यामध्ये आपण थोडं म्हटलंय की, आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना का विचारतोय 3 मार्गांपैकी ज्या प्रकारे भक्ती योग, ज्ञानयोग आणि कर्मयोग याच्या प्रकारे 3 मार्गांपैकी भक्तियोग हा विशेष करून या युगासाठी योग्य आहे. कारण भगवत साक्षात्काराचा हा अत्यंत सहज सुलभ मार्ग आहे आणि म्हणून अष्टांग योग नाहीये. बघा, मग या तिन्ही पैकी, मग इथे 3 पैकी कुठलं सांगितलेलं आहे? तर ज्ञान मार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास आणि भक्ती. अष्टांग योगाचा मार्ग की कशा प्रकारे ज्ञान मार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास किंवा भक्ती योग. मग अशा प्रकारे अष्टांग योग हा कुठेतरी आवाक्या पलीकडचा आहे. ज्ञानयोगाचा मार्ग तर अवलंबलाय, पण भक्ती योगाच्या मार्गाला भगवंतांनी जास्त श्रेष्ठत्व दिलेलं आहे की ते भगवंतांची सेवा, भगवंतांशी जोडलं जाण्याचा हा सुलभ मार्ग आहे. आणि म्हणूनच या भक्ती योगाला विशेष करून या युगासाठी की जिथे आपण 6व्या अध्यायामध्ये आता जाणणार आहोत की हा भक्ती योग म्हणजे कशा प्रकारे कुठल्या साधनांद्वारे तर नामस्मरण, कीर्तन, संकीर्तन, मग कशा प्रकारे या भक्ती सेवेच्या, भगवंतांच्या सेवेच्या मार्फत आपण या भगवंतांशी जोडले जातोय. आणि म्हणूनच हा कलियुगासाठी असलेला, जसं आपण म्हटलं की प्रत्येक युगाचा यज्ञ हा ठरवलेला आहे. ज्याप्रमाणे सत्ययुगामध्ये ध्यान करणं शक्य होतं, त्रेतायुगामध्ये आहुती दिल्या जायच्या,
यज्ञ याग केले जायचे. द्वापार युगामध्ये अर्चना म्हणजे मंदिरांमध्ये जाऊन पूजा, अर्च विग्रहाची पूजा करणं हे त्या युगाचा धर्म यज्ञ होता. त्याचप्रमाणे कलियुगामध्ये ह्या सगळ्या गोष्टींच्या ऍडिशनल नामस्मरण हा सर्वात, कारण ध्यान करणं शक्य नाहीये हो. जसं आता अर्जुनाने सांगितलं, मन इतकं चंचल आहे, त्याला इतकं कंट्रोल मध्ये पकडून पकडून ते ध्यान करणं किती शक्य आहे. कारण जे जे सत्ययुगामध्ये शक्य होतं, लाखो वर्षे लोक तिथे जगत होती आणि तितकं ती परिस्थिती, तितकी ती बाह्य परिस्थिती पण तितकी त्याला पूर्ण पूरक होती. अशा परिस्थितीमध्ये ते शक्य होतं. आणि म्हणूनच या कलियुगामध्ये जसं आपण बघितलं, छल, कपट, भांडण आणि या कुठेतरी भ्रष्टाचार चालू आहे, कुठेतरी सगळ्या गोष्टींचा अगदी म्हणतो ना आपण की या सगळ्या गोष्टींनी भरलेलं आहे हे सगळं जग, ही सगळी प्रकृती. मग अशा ठिकाणी या कलियुगामध्ये नामस्मरण हा एकमेव या कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच भगवत साक्षात्काराचा अत्यंत सुलभ मार्ग हा भक्ती मार्ग आहे. या संबंधी पक्की खात्री करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार मनुष्य प्रामाणिकपणे करील, परंतु या युगासाठी ज्ञान मार्ग आणि अष्टांग योग हे मार्ग अनुसरण्यास अत्यंत कठीण आहेत. म्हणून निरंतर प्रयत्न करूनही अनेक कारणास्तव मनुष्य अपयशी ठरू शकेल. सर्वप्रथम मार्गाचा अवलंब करण्या इतपत मनुष्य प्रामाणिक नसेल. दिव्य मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे माया शक्तीशी युद्ध पुकारणे होय. कारण ती जी मोह माया आहे ना, तिच्याशी युद्ध पुकारण आहे. दिव्य मार्गाचं अनुसरण करणे, बघा अनुकरण आणि अनुसरण यातला फरक आधीच आपण जाणून घेतलेला आहे. इथे अनुसरण करायचंय, आदर्श व्यक्तींचं अनुसरण, जिथे भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली मग भगवंतांच्या त्या मार्गावरती अनुसरण करायचंय. मग त्या दिव्य मार्गाला अनुसरित करणं म्हणजे काय, तर मोह मायेशी युद्ध पुकारणं आहे. त्या मोहमाया आणि योगमाया भगवंतांचीच आहे. यास्तव जेव्हा मनुष्य मायाशक्तीच्या दावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मायाशक्ती ही विविध प्रलोभनाद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करत असते. कशा प्रकारे आपण याची उपमा घेऊ शकू बघा, की मग मनुष्य जास्तीत जास्त नको, मला हे विचार यायला नकोय. बघा, मनामध्ये आपण म्हणतो की नामस्मरण करतोय, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तरी पण ते मनात विचार येत आहेत. आपण म्हणतोय नको येऊ मनात विचार, नको येऊ, आपलं ते युद्ध पुकारलेलं असतं. पण तरीही त्या सगळ्या युद्धामध्ये कुठेतरी ती मोह माया सतत पुन्हा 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 ते विचार आपल्या डोक्यात घालत असते. कारण ती विविध परलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करत असते. आणि म्हणूनच या मायेमध्ये आपण जितके जितके मग म्हणून त्या मनाला जास्तीत जास्त त्या नामस्मरणामध्ये गुंतवायचंय. जरी येऊ दे मायेचा, जरी येऊ दे मनामध्ये विचार, तरीही स्वतःला प्रयत्न करणार. आणि म्हणूनच अनेक प्रलोभनांद्वारे ही मोह माया तेवढी स्ट्रॉंग आहे, ती भगवंतांची शक्ती आहे. भौतिक शक्तीच्या गुणामुळे बद्ध जीव हा पूर्वीच मोहित झालेला असतो आणि दिव्य साधना करते वेळी सुद्धा जीव पुन्हा मोहित होण्याची पावली शक्यता असते. यालाच योग्य चलित मानस अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे. विश्वामित्रांचं उदाहरण आपण बघितलं की जिथे कुठेतरी त्या बिंदूपाशी, मग तिथे कुठेतरी त्या भुयांच्या मध्ये मग त्या ब्रह्मतत्वाला कुठेतरी तल्लीन होण्याचा आणि तिथे कुठेतरी एकरूप होण्याचा आणि तिथे कुठेतरी मन एकाग्र करण्याचा प्रयत्न होतोय, पण तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे हो. मग म्हणूनच पुन्हा पुन्हा त्या मार्गावरून घसरलं जात आहे आणि पुन्हा पुन्हा त्या मोहामध्ये मनुष्य अडकला जात आहे. तसं विश्वामित्रांचं उदाहरण आपण बघितलंय. आणि त्या म्हणून अशा जी व्यक्ती पावली पुन्हा पुन्हा घसरत असते, पुन्हा पुन्हा मोहित होत असते, त्या व्यक्तीला योगचलित मानस अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे असं म्हणतात. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून भ्रष्ट होण्याचे काय परिणाम होतात हे आपल्याला हे जाणून घेण्यासाठी अर्जुन जिज्ञासू आहे. मग म्हणून अर्जुन विचारतोय की तो मनुष्य प्रयत्न करतोय, पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण तो पुन्हा पुन्हा मागे घेतला जातोय, पुन्हा पुन्हा त्या मोहामध्ये अडकतोय. मग अशा व्यक्तीचे परिणाम काय होतं, तो पुन्हा त्या मोहात अडकतोय, पण तो प्रयत्न तो करतोय. मग त्या केलेल्या प्रयत्नांना काहीतरी त्याचे रिझल्ट आहेत का, किंवा त्याचे काय परिणाम होतात हे जाणून घ्यायला अर्जुन जिज्ञासू आहे. कच्चिन्नो भय विभ्रष्ट छिन्ना भ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मण पथी. हे महाबाहो कृष्णा, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशो मार्गावरून
कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना. आणि म्हणूनच इथे अर्जुनाला कुठेतरी भय वाटतंय की असा व्यक्ती आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विचिन्न, मग एखादी ढग की ज्याला मार्ग मिळत नाहीये, तो ढग जशा प्रकारे कुठल्याही मार्गाला जाऊ शकतो, पतित होऊन छिन्न विछिन्न अशा ढगाप्रमाणे पतित होऊन मी कुठेतरी त्या पतित म्हणजे पतन होतंय त्याचं, त्या पापी मार्गाला तो तो भ्रष्ट तर होत नाही ना, पुन्हा पुन्हा तो त्या भ्रष्ट मार्गाला तर जात नाही ना, असा कुठेतरी संशय अर्जुनाला येतोय. आणि म्हणून अर्जुन हा प्रश्न भगवंतांना विचारतो आहे. एतत् मे संशयं कृष्ण छेत्तुर्महस्य शेषतः त्वदन्यः संशयस्यास्य छेत्ता न ह्युपपद्यते. हे कृष्णा, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना विनंती करतोय, जसं अर्जुनाने आधी विनंती केलंय. कार्पण्य दोषो महत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. एक सेकंद तुला घ्यायचंय ते? हा, क्षमस्व हा. माझ्या मुलीला काही मटेरियल हवं होतं तिचं, म्हणून ती तिला बाहेर पडायचं. तर म्हणून अशा प्रकारे जेव्हा अर्जुनाच्या मनात त्याही वेळेला कुठेतरी अनिश्चितता होती आणि म्हणूनच ज्या प्रकारे असमंजस झालेला अर्जुन भगवंतांना विनंती करतोय की मला तुम्ही निश्चित असं काय ते सांगा, कारण मी योग्य निर्णय घेऊ शकत नाही, हे युद्ध करावं का न करावं, इथे कुठेतरी संभ्रम झालेला होता भगवंतां अर्जुनाला. आणि म्हणूनच अशा प्रकारे आता सुद्धा अर्जुनाच्या मनात तोच संशय आहे की कशा प्रकारे हे ज्ञान अर्जुन घेतोय, परंतु माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे की मला असं वाटतंय की ही व्यक्ती जी या मोहमार्गामध्ये कुठेतरी स्वतःला प्रयत्न करते, त्या दिव्य मार्गावरती आणण्याचा प्रयत्न करते, पण त्या मार्गात आणताना पुन्हा पुन्हा त्या मोहात ती व्यक्ती जाते. मग अशा व्यक्तीचं काय होतं, आणि अशा व्यक्ती छिन्न विछिन्न होऊन पतितच होतं त्या ढगाप्रमाणे
प्रमाणे तो पतित मार्गाला जातो का मग त्याचं काय होतं? मला कुठेतरी हा संशय आहे, तर माझा हा संशय तुम्ही दूर करा. कारण भगवंतांना गुरु मानलेले आहे अर्जुनाने आणि म्हणूनच केवळ भगवंतच अर्जुनाला त्याच प्रकारे त्याच्या मनातल्या शंकांचं निरसन करून त्याला त्या मार्गावरून पुढे जाण्याला उद्युक्त करतायत. कारण भगवंतांना अर्जुनाने युद्ध करायला हवं आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाने त्या मार्गावरून आणि ही कुठेतरी आपलं प्रतिनिधित्व अर्जुन करतोय आणि त्याच्या मनातले प्रश्न हे आपल्याला ज्ञान देऊन जातात. आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाला पडलेला हा प्रश्न आहे मनातला, की मला याच्यावरून तुम्ही सांगा की मला कुठेतरी मनामध्ये असं वाटतंय. अर्जुनाला अयशस्वी योग्याच्या भविष्याबद्दल जाणून घ्यावयाचं आहे. श्रीकृष्णांच्या समान किंवा बरोबरीचा कोणीही नाही आणि भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानी निश्चितच श्रीकृष्णांची बरोबरी करू शकत नाहीत. म्हणून श्रीकृष्णांनी दिलेला हा निर्णय म्हणजे सर्व संशयांचं अंतिम आणि परिपूर्ण उत्तर आहे. कारण हे भूत, वर्तमान आणि भविष्य पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांना कोणीही जाणत नाहीत. केवळ श्रीकृष्ण आणि कृष्ण भावना भावित भक्त हेच सर्व काही इत्यंभूत जाणू शकतात. म्हणून भगवंत आणि भगवंतांचे भक्त हे निश्चितच सर्व जाणू शकतात. मग इथे तुम्ही म्हणाल अर्जुन हा भक्त आहे, पण अर्जुन हा भक्त आहे, अर्जुन हा तिथे असामान्यच आहे, तिथे कुठेही सामान्य व्यक्ती नाही अर्जुन. पण अर्जुन आपलं प्रतिनिधित्व करून आणि त्याच्या मनातल्या आलेल्या शंका जर त्यांनी सांगितल्या नाही तर ते ज्ञान आपल्याला कसं मिळणार आहे, कुठल्या माध्यमातून? आणि म्हणून ही भगवंतांची सगळी योजना आहे. नाहीतर अर्जुनासारखा उत्कृष्ट धनुर्धर याची गत अशी का व्हावी? परंतु तो कुठेतरी असमंजस, कारण तो निर्मळ मनाचा आहे, तो भक्त आहे भगवंतांचा आणि म्हणूनच त्याच्या मनामध्ये या सगळ्या जे काही विचार येत आहेत त्याचं निरसन करून घेण्याचा तो प्रयत्न करतो. मग आता भगवंत उत्तर देत आहे. श्री भगवान वाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याण कृत्न नहि कल नहि कल्याण कृत्नशी दुर्गती तात गच्छती. बघा बघा, कश्चिन दुर्गती तात गच्छती. मग कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलंय? श्री भगवान म्हणतायत, हे पार्था, शुभ कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी व्यक्तीचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, जो मनुष्य चांगले कार्य करतो तो दुष्प्रवृत्तीनी कश्चिन दुर्गती तात गच्छती. मग कशा प्रकारे तो दुष्प्रवृत्तींनी प्रभावित होत नाही, कारण तो कर्म चांगलं करतोय. ज्याचं कर्म चांगलं आहे तो निश्चित त्या मार्गावर स्वतःला मार्गस्थ करतो आहे. जो सर्व भौतिक आकांक्षांचा त्याग करतो आणि परमपुरुष भगवंतांना पूर्णपणे शरण जातो त्याची कोणत्याही प्रकारे हानी होत नाही, त्याचा विनाशही होत नाही. उलट पक्षी अभक्त पूर्णपणे आपल्या स्वधर्माचं आचरण करीत असला तरीही त्याला काहीच लाभ होणार नाही. भौतिक लाभ प्राप्तीसाठी शास्त्र संमत तसेच लौकिक अशी दोन्हीही प्रकारची कार्य आहेत. तरच कृष्ण भावनेतील आध्यात्मिक प्रगती करता योगी व्यक्तीने सर्व भौतिक कर्मांचा त्याग केला पाहिजे. बघा, आता अभक्त पूर्णपणे आपल्या स्वधर्माचं, मग जी व्यक्ती अगदी स्वतःची विहित कर्म पार पाडत आहे, परंतु तिथे ती भावना किती महत्वाची आहे, परंतु स्वतःला कुठेतरी तो कृष्ण भावनेमध्ये आणत नाहीये. आणि म्हणूनच एखादा प्रतिवाद करील की जर कृष्ण भावनेची पूर्तता झाली परमसिद्धी प्राप्त होईल, परंतु जर त्याला परमसिद्धीची प्राप्ती झाली नाही तर त्याची आध्यात्मिक दृष्ट्या तसेच भौतिक दृष्ट्याही हानी होते. आता कशा प्रकारे हा फरक जाणून घ्यायचा आपण सुरुवातीपासून जाऊया आणि मग मी थोडस पुढचं वाचून आपण पुन्हा डिस्कस करूया. शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे की जर मनुष्याने आपल्या नियत कर्माचं पालन केलं नाही तर त्याला त्या प्रमादाची फळे भोगावी लागतात. म्हणून जो दिव्य कर्म करण्यामध्ये अपयशी होतो त्यालाही त्या प्रकारची फळे भोगावी लागतात. परंतु श्रीमद भागवत सांगते की अपयशी योगी व्यक्तीला चिंता करण्याची मुळीच आवश्यकता नाही. आपल्या विहित कर्माचं पालन पूर्णपणे न केल्याने जरी त्याला त्याचे परिणाम भोगावे लागले तरी त्यामध्ये त्याची काहीच हानी नाही.
कारण शुभकारक कृष्ण भावनेचे मनुष्य विस्मरण कधीच होत नाही. कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला मनुष्य पुढील जन्मी जरी हलक्या कुळात जन्माला आला तरी तो कृष्ण भावनेत संलग्न होतो. उलट पक्षी जो कृष्ण भावना भावित नाही आणि केवळ विहित कर्माचं कठोरपणे पालन करतो त्याला शुभ फळ प्राप्त होईलच असे नाही. बघा, आणि म्हणून इथे कुठेतरी भक्त अभक्तामधला फरक आपल्याला जाणायचा आहे. आणि म्हणून वरतीही त्यांनी दिलंय की अभक्ताने कितीही आपलं विहित कर्म पूर्ण केलं तरीही त्याला शुभफळ प्राप्त होईल असं नाही, कारण तिथे ती कृष्ण भावना मिसिंग आहे. परंतु परंतु भगवंतांनी सांगितलेलं आहे बघा, आणि म्हणून या श्लोकाचं तात्पर्य पुढील प्रमाणे आहे. मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे दोन विभाग करता येतात. पुनर्जन्म अथवा आध्यात्मिक मुक्तीच्या ज्ञानाअभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत. बघा, पुनर्जन्म अथवा आध्यात्मिक मुक्तीच्या ज्ञानाअभावी, मग कुठेतरी जे आध्यात्मिक मार्गावरती प्रगतीशील आहेत परंतु ज्ञानाअभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणीमध्ये येतात. आणि जे शास्त्रोक्त विहित कर्माच्या तत्वांचं पालन करतात ते नियमित श्रेणीमध्ये येतात. अनियमित श्रेणीमधील सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित, बलवान आणि दुर्बल या सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. एक मिनिट हा. काही गोष्टी हे नाही करू शकत कारण माझ्या मुलीला बाहेर जायचं असल्यामुळे तिला काही गोष्टी हव्या होत्या, तर क्षमस्व म्हणून मला थोडा डिस्टर्बन्स आला. तर अशा प्रकारे नियमित आणि अनियमित असे दोन विभाग करण्यात आले. मग आता नियमित आणि अनियमित, मग काय आहे नियमित? तर जे पुनर्जन्म आध्यात्मिक मुक्तीच्या ज्ञानाअभावी पशुतुल्य म्हणजे फक्त, मग जसं आपण म्हणतो मांसाहार, मग मांसाहार करायला स्वतःला स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी सेन्स ग्रॅटिफिकेशन त्याच्यामध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणीमध्ये. पण जे शास्त्रोक्त विहित कर्माच्या तत्वांचं पालन करतायत ते नियमित श्रेणीमध्ये होतात. अनियमित श्रेणीमधील सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित, बलवान आणि दुर्बल या सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. त्यांची कर्म कधीच शुभदायक असत नाहीत, कारण आहार, निद्रा, भय, मैथून या पशुतुल्य प्रवृत्तीचा उपभोग करीत ते दुःखपूर्ण अशा भौतिक जगतात अनंत कालासाठी खितपत पडतात. या उलट जे शास्त्र नियमानुसार संयमित आहेत ते यथावकाश कृष्ण भावनेमध्ये उन्नत होतात आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात. जे शुभमार्गाचा अवलंब करीत आहेत त्यांच्या तीन श्रेणी करता येतात. भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करणारे, संसारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे आणि कृष्ण भावना युक्त भक्त. मग जिथे गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि जरी आपण म्हटलं की मग त्या कुठल्याही आश्रमात, जसं आपण म्हटलं ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, या तिन्ही या चारही आश्रमातली व्यक्ती ही कृष्ण भावनेमध्ये स्वतःला निश्चितच प्रगत करू शकते. आणि म्हणून हे तीन टप्पे इथे दिले आहेत की त्या तीन श्रेणी करता येतात की जे शुभ मार्गाचा, म्हणून जे शास्त्रोक्त जे विधीच्या नियमानुसार तत्वांचा अवलंब करून आणि शास्त्रोक्त पद्धतीनुसार ते कार्य करतायत त्यांना निश्चितच नियमित स्वरूपात ते करता येतात. भौतिक सुखाकरता शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करणाऱ्यांच्या पुन्हा दोन श्रेणी करता येतात. सकाम कर्म करणारे आणि इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे. जे इंद्रिय तृप्ती करता सकाम कर्म करतात ते जीवनाच्या उच्चतर अवस्थेप्रत किंवा उच्चतर लोकांमध्येही
उन्नत होतात, परंतु तरीही ते लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करीत नाहीत. ज्या क्रिया आपल्याला मुक्तिपथावर नेतात त्याच केवळ शुभदायक क्रिया असतात. ज्या क्रियांचा उद्देश आत्मसाक्षात्कार किंवा देहात्म बुद्धीतून मुक्त होणे हा नाही, त्या क्रिया मुळीच शुभदायक नसतात. कृष्ण भावना भावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे आणि तो स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरता सर्व शारीरिक सुखे दुःख सहन करतो, त्याला तपोनिष्ठ परिपूर्ण योगी असं म्हटलं जातं. आणि अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे असा अभ्यासही शुभदायक आहे आणि जो या दृष्टीने प्रयास करतो त्याला अधोगतीचे भय नाही. कृष्ण भावना. आणि म्हणूनच अशा ठिकाणी या भावनेचं महत्व मग त्याच स्वरूपामध्ये वेगळ्याच शब्दात का होईना आणि म्हणूनच शुभदायक क्रिया कोण व्यक्ती करते. मग पुन्हा जो इंद्रिय तृप्तीमध्ये व्यस्त आहे त्यालाही पुन्हा दोन श्रेणीमध्ये उद्युक्त केलंय. जो भौतिक सुखाकरता शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करणाऱ्यांच्या, मग भौतिक सुखाकरता शास्त्रोक्त विधिविधानांचं बघा की जे कुठेतरी त्या गोष्टी भौतिक गोष्टींमध्ये आहेत आणि ते शास्त्रोक्त माहिती त्यांना आहे, ते कुठेतरी सकाम कर्मामध्ये आणि मग इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे, म्हणजे काय तर कुठेतरी स्वतःला निष्काम भावनेमध्ये उन्नत करणारे, निष्काम भावना जोपासणारे, कुठेतरी बिगिनर्स आहे तो, कुठेतरी ती टप्प्याटप्प्याने पुढे नेत आहेत स्वतःला. आणि म्हणूनच तरीही ते लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे शुभदायक मार्गाचा अनुसरण करीत नाहीत, कारण कुठेतरी त्या इच्छा आकांक्षा या अजूनही असतात. म्हणून भगवंतांनी सांगितलं ना की मिथ्याचार नको, याच्याही आधी भगवंतांनी सांगितलं की मनातले विचार. आणि म्हणूनच जोपर्यंत त्या मनाला नियंत्रित करत नाहीये, जोपर्यंत देह बुद्धीने मन व्याकुळ आहे की कुठेतरी मी शरीर आहे आणि या शरीराचे सगळे चोचले पुरवणं आणि या शारीरिक गरजा सगळ्या पुरवत राहणं, मग जे आवश्यक आहे ते निश्चित भगवंतांनी नाकारलं नाहीये, परंतु फक्त मलाच तृप्ती हवी आणि मला हे हवंय, मला ते हवंय, आणि मग स्वतःचे इंद्रिय भोग जो मनुष्य भोगत राहतो तो कुठेही मग त्या गोष्टीवर प्रगत होत नाही. पण हेच जो कृष्ण भावना भावित आहे आणि ज्याला कृष्ण भावनेचा साक्षात्कार झालेला आहे, ती व्यक्ती त्या अष्टांग योगाच्या शेवटच्या टप्प्यासह जो समाधीस्थ अवस्था ज्याने गाठी आहे त्याच अवस्थेप्रत असतो. आणि म्हणूनच तो त्या दृष्टीने प्रवास करतो. त्या प्रयासाला अधोगतीचं भय नाही, तिथे कुठेच पतन होणार नाही, तिथे कुठेच, कारण ती कृष्ण भावना दृढ आहे हो. तिथे कुठेतरी फक्त मीपणा नाहीये, तिथे कुठेतरी फक्त मला मोक्ष साधायचा आहे, मला मुक्ती मिळवायची असं नाहीये. तिथे कृष्ण भावना, जे करतोय ते कृष्णासाठी करतोय, त्याच्या आनंदासाठी करतोय, कृष्णाच्या संतोषासाठी करतोय, आणि म्हणूनच ते कृष्णाला अर्पण केलेलं आहे. आणि म्हणून मग ती त्या कर्माची फळं ही भगवंतांना अर्पण केलेली आहे. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी अधोगतीचं भय नाही, हे भगवंता सांगतायत. त्याची कुठलीही हानी होणार नाही अशा व्यक्तीची. प्राप्य पुण्यकृतां लोकान् अनुषित्वा शाश्वती समाः शुचिनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टोभिजायते. मग भगवंत सांगताय की अशा व्यक्तीचं काय होत, मग पूर्ण हानी होत नाही. अशी व्यक्ती टप्प्याने पुढे जायला बघतीये पण त्याचं पुन्हा कुठेतरी मोहात अडकतोय, मग अशा व्यक्तीचं पूर्ण नुकसान होत नाही. तर त्याला कुठे जन्म मिळतो, मग त्याचा पुढचा जन्म, जसं आपण म्हणतो आपल्या कर्माने पुढचा जन्म निश्चित केलेला आहे. मग भगवंत इथे सांगते योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेक वर्षे सुखभोग घेतल्यामुळे, सुखोपभोग जो सकाम कर्मात अडकलेला नाहीये, परंतु तो जरी त्या निष्काम कर्मामध्ये असला तरी तो त्या भौतिक गोष्टींपासून, त्या संसाराला मधून पासून कुठेतरी अजूनही तिथे अडकलेला आहे. मग अशी व्यक्ती ही ही सकाम कर्म, ती पुण्यकर्म करते, शास्त्रांचा आधार घेते, मग अशा व्यक्तीला स्वर्ग लोक प्राप्त होतो. आणि मग अनेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान, मग पुन्हा जेव्हा त्या व्यक्तीला या जन्म मृत्यू जरा व्याधी ज्या दुःखालयामध्ये या अशाश्वत जगामध्ये जन्म घ्यायला लागतो, कारण पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये पाप पुण्याची गणती केली जाते. आणि मग जेव्हा पुण्य क्षीण होतं तेव्हा पुन्हा त्या मृत्यू लोकात जन्म जेव्हा येतो तेव्हा पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये ती व्यक्ती जन्म घेत असते.
आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय की योगभ्रष्ट किंवा अयशस्वी योग्यांचे 2 वर्ग आहेत. एखादा मनुष्य अत्यल्प प्रगतीनंतर योगभ्रष्ट होतो, एखादा मनुष्य दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर योगभ्रष्ट होतो. जो योगी अल्पकाळ योगाभ्यास केल्यानंतर पतित होतो तो पुण्यवान जीवांना प्रवेश दिल्या जाणाऱ्या उच्चतर लोकांमध्ये जातो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत केल्यानंतर त्याला पुन्हा या लोकात सात्विक ब्राह्मण वैष्णवांच्या किंवा श्रीमंत व्यापारी मनुष्याच्या घरी जन्म प्राप्त होतो. म्हणून जसं म्हटलंय ना की म्हणून भगवंतांना भक्ताची काळजी आहे, कारण तो भक्त त्या मार्गावर हळूहळू का होईना पण निश्चित प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच काय होतंय की तो पूर्णपणे अयशस्वी होत नाही. मग तो जरी त्याला त्या स्वर्ग सुखांमध्ये प्राप्ती झाली आणि ती स्वर्ग सुख प्राप्त झाली तरी पुन्हा त्याला त्या मृत्यूलोकात तो गोलोकात जात नाही डायरेक्ट, कारण तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. तिथे तो योगभ्रष्ट योगी, योगभ्रष्ट व्यक्ती आहे, अयशस्वी योगी आहे. आणि म्हणून त्याला काय, त्याला पुन्हा त्या अशाश्वत जसं आपण अजामिलाचं उदाहरण बघू शकतो. अजामिलाला मृत्यू समयी त्यांनी भगवंतांचं नामस्मरण केलं म्हणून दुसरा चान्स, की त्याला दुसरी संधी दिली गेली आणि म्हणून त्याला मृत्यू लोकातून पुन्हा त्याला अशाश्वत या पृथ्वीवर जन्म मिळाला. परंतु त्याला पुन्हा पुण्य व्यक्तीचा जन्म मिळून त्याला पुन्हा संधी दिली गेली आणि मग तो अजामिला त्या पुण्यकर्माच्या मार्गाला लागून मग त्यांनी त्याचं पूर्णपणे जे काही त्याला त्या मार्गाला लागून त्यांनी तीर्थयात्रा करून नामस्मरणामध्ये आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये जेव्हा पूर्णपणे युक्त केलं तेव्हा त्याला वैकुंठवास, तेव्हा त्याला विष्णुदूत न्यायला आलेले आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जे भौतिक प्रलोभनामुळे, आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे की ते त्या व्यक्तींना उच्चतर लोकांमध्ये जन्म मिळतो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत केल्यानंतर त्याला पुन्हा या लोकात सात्विक ब्राह्मण वैष्णवाच्या किंवा श्रीमंत व्यापारी मनुष्याच्या घरी जन्म प्राप्त होतो. आणि म्हणूनच त्या पुण्याचं सगळं जेव्हा सुखोपभोग घेतले जातात त्यानंतर पुन्हा मृत्यूलोकातला जन्म हा या स्थळी मिळाला जातो. या अध्यात्माच्या अंतिम श्लोकामध्ये या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे योगाभ्यासाचं ध्येय म्हणजे कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे आहे. परंतु जे ही सिद्धी प्राप्त होईपर्यंत टिकून राहू शकत नाहीत आणि जे भौतिक प्रलोभनांमुळे अपयशी होतात मग ते काय आहे, फलगू वैराग्य, युक्त वैराग्य नाहीये. आणि म्हणून ते पूर्णपणे तिथपर्यंत जाऊ शकत नाहीये. ते पुन्हा भौतिक प्रलोभनांमुळे अपयशी होत आहेत. त्यांना भगवत कृपेने, परंतु भगवंत त्यांचीही काळजी घेत आहेत. भगवंत त्याही भक्तांची काळजी घेत आहेत जे जे अर्धवट मार्गापर्यंत गेलेले आहेत. त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तीची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. ज्यांनी अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त केला आहे त्यांनी परिपूर्ण कृष्ण भावनेप्रत उन्नत होण्यासाठी या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणून भगवंत 9व्या अध्यायात म्हणतात योगक्षेम वहाम्यहम, की भगवंत जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी, की त्यानंतरही भगवंत ती काळजी घेत आहेत की तुम्हाला कुठला जन्म प्राप्त होणार आहे, पण आपलं ते कर्तव्य आहे. आणि म्हणूनच ती इच्छा जी आपल्याला भगवंतांनी दिली आहे ती अशा प्रकारे उपयोगात आणली पाहिजे की आपण कृष्ण भावनेमध्ये स्वतःला उद्युक्त केलं पाहिजे. ज्या काही सोयी सुविधा त्या श्रीमंत कुटुंबामध्ये किंवा कुठल्याही कुटुंबामध्ये आपण जन्म घेतल्यानंतर मिळणार आहे त्या सर्वांचा उपयोग करून, का आपल्याला तो जन्म लाभलाय, कारण आपण आधीच्या केलेल्या पुण्यामुळे, आपण जे काही आधी पुण्य कर्म केलंय त्याच्यामुळे आपल्याला तो जन्म लाभलाय. म्हणून या जन्मामध्ये ते पुण्यकर्म पुढे नेण्यासाठी आणि त्या मार्गावरती उन्नती साधण्यासाठी, आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी ती कृष्ण भावना निश्चित डेव्हलप केली पाहिजे आणि ती उन्नत करण्यासाठी त्या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्म यदि दृश्यम. एक मिनिट, कुणाला वाचायची इच्छा आहे का? सॉरी मी आज वाचलं नाही, संजना माताजी येऊ नाही शकल्या, पण कुणाला वाचायची इच्छा आहे का? रीना माताजी वाचणार? हरे कृष्णा. मी आधी पण म्हटले होते माताजी. ओके ओके, क्षमस्व माताजी, क्षमस्व. मी 1 मिनिट आवाज वाढवते. माझा आवाज येतोय का सगळ्यांना? हो हो येतोय. ठीक आहे. नाही, माझं लक्ष नव्हतं, क्षमस्व माताजी. एकदा त्या अध्यायाच्या आणि काही मध्ये डिस्टर्बन्सेस पण आले त्याच्यामुळे क्षमस्व. तर तुम्ही वाचू शकता माताजी. हो, वाचू माताजी. हो, वाचा वाचा. हरे कृष्ण. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी
व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. तात्पर्य माताजी. हा, एक मिनिट हा माताजी. हा, वाचा. तात्पर्य, अत्यंत बुद्धिमान योग्यांच्या कुळात झालेल्या जन्माची या ठिकाणी प्रशंसा करण्यात आली आहे. हो, एक सेकंद. आली आहे, कारण अशा कुळामध्ये जन्मलेल्या बालकाला त्याच्या बालपणापासूनच आध्यात्मिक प्रोत्साहन मिळते. विशेषतः आचार्य किंवा गोस्वामींच्या कुळात अशी परिस्थिती असते. अशी कुळे प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिमान आणि भक्तिभावित असतात, म्हणून ते आध्यात्मिक गुरु होतात. भारतामध्ये अशी अनेक आचार्य कुळे आहेत, परंतु अपुरे प्रशिक्षण आणि अपुरी विद्या यामुळे त्यांचा आता आता नाश झाला आहे. ऱ्हास आहे का माताजी, का नाश ऱ्हास आहे? असणार काही काही. हो हो, अच्छा, नक्कीच नक्कीच. ऱ्हास झाला आहे. भगवंतांच्या कृपेमुळे अशी अनेक कुळे आहेत की ज्यांच्यात पिढ्यानपिढ्या योगी जन्मास येतात. अशा कुटुंबांमध्ये जन्म प्राप्त होणे ही निश्चितच भाग्याची गोष्ट आहे. सौभाग्याने भगवंतांच्या कृपेमुळे आमचे आध्यात्मिक गुरु श्री विष्णुपाद श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि आस्मादिकांना भगवत कृपेने अशा थोर कुटुंबांमध्ये जन्म घेण्याची संधी मिळाली आणि आम्हा दोघांनाही बालपणापासूनच भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले. नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार आम्हा दोघांची भेट झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रभुपाद स्वतःबद्दल इथे लिहितायत, अस्मादिक म्हणजे आम्ही स्वतः. आणि जे त्यांचे गुरु आहेत भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज, ओम विष्णुपाद श्री श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज. आणि म्हणूनच अशा प्रकारे बघा की ज्या योग्यांना, की म्हणूनच इथे दिलेलं आहे की कशा प्रकारे दीर्घकाळ योगाभ्यास केलेली व्यक्ती तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे, दीर्घकाळ योगाभ्यास केलेली व्यक्ती. आणि म्हणूनच अशा व्यक्तीला निश्चितच त्या कुळामध्ये जन्म मिळतो, की बालपणापासूनच जिथे, की जसं अभय डे, प्रभुपादांचं नाव अभय डे आणि अभय मोहन डे असं त्यांचं नाव, मोहन डे यांच्या वडिलांचं नाव. आणि त्यांना त्या आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म मिळालेला आहे आणि तसंच त्यांनी आपल्या गुरूंबद्दलही वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच मग ते आध्यात्मिक गुरु होतात. आणि भारतामध्ये अशी अनेक आचार्य कुळे आहेत, परंतु अपुरे प्रशिक्षण आणि अपुरी विद्या यामुळे त्यांचा आता ऱ्हास झालेला आहे. त्यांचं कुठेतरी रिडक्शन झालंय, कुठेतरी ती कमी कमी होत चाललेली आहेत. भगवंतांच्या कृपेमुळे अशी अनेक कुळे आहेत की ज्यांच्यात पिढ्यानपिढ्या योगी जन्मास येतात. आणि अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणे निश्चितच भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून इथे की अशा दुर्लभ जन्माला, की भगवंत म्हणतात की अशा अशा योग्याला जरी त्यांनी त्याचा योगाभ्यास अपूर्ण राहिलेला असेल तरी त्या योगाभ्यासी व्यक्तीला अशा योगी कुटुंबामध्ये जन्म मिळतो, आध्यात्मिक. मग ती लहानपणापासूनच, की प्रभुपादांचं उदाहरण घ्यायचं झालं तर 5व्या वर्षी त्यांची कृष्ण भावना आपल्याला दिसते, की रथयात्रा कशा प्रकारे त्यांनी स्वतःला त्या रथयात्रेसाठी त्यांनी अट्टाहास केला, मोहन डे त्यांच्या वडिलांकडे. आणि ती रथयात्रा त्यांनी मग त्यांच्या वडिलांनी छोट्या मूर्ती त्यांच्यासाठी घडवून घेऊन कशा प्रकारे मग ती रथयात्रा आयोजित केली होती. अनेक व्यंजनांचा, अनेक मातांनी, अनेक भगिनींनी अनेक व्यंजन बनवली आणि अशा प्रकारे वयाच्या 5व्या वर्षी ती कृष्ण भावना वाढीस लागली होती, कारण त्या जन्म त्या कुळामध्ये लाभलेला होता. आणि म्हणूनच आम्हा दोघांनाही बालपणापासूनच भगवद्गीतेचं, भगवत भक्तीचं शिक्षण मिळालं, कारण ज्या कुटुंबामध्ये जन्म. म्हणूनच इवन भागवत वाचताना मला आठवतं, भागवताचं सांगताना ऐश्वर्या माताजींनी, आमच्या परमपूज्य ज्या सिनियर माताजी आहेत, त्यांनी सांगितलेलं की भागवत कथन करतो आपण. आणि म्हणूनच ज्यांच्याकडे भागवत आहे आणि ज्यांना मग भागवत बऱ्याच जणांना दिलं जातं. आणि बऱ्याच जणांना जसं भगवद्गीता, आता गीता जयंती येते तेव्हा मग भगवद्गीता दान केली जाते, त्या दान स्वरूपात भागवत सुद्धा दिलं जातं. अनेक जणांना ते मिळत असतं आणि अनेक जणांना त्याचा लाभ घेता येतो. म्हणून जर या जन्मी तुमच्याकडे भागवत असेल, पूर्ण तो संचय, पूर्ण 12 स्कंद, तर मग तुम्हाला पुढच्या जन्मी भागवत घ्यायची वेळ येणार नाही, कारण तुम्हाला पुढचा जन्म अशा कुटुंबात मिळेल की जिथे आधीच भागवत आहे. आणि अशा या भागवत कुटुंबामध्ये जन्म मिळू शकतो. आणि म्हणून हे किती दुर्लभ आहे आणि हे किती दुर्मिळ आहे असं भगवंत सांगण्याचा प्रयत्न करतायत इथे. आणि भगवंत सांगतायत की नंतर दिव्य परंपरेच्या, म्हणजे प्रभुपादांनी लिहिलेलं आहे, अस्मादिक म्हणजे आम्हाला आणि आमच्या गुरूंना सुद्धा हा लाभ झालेला आहे. आणि नंतर दिव्य परंपरेच्या
परंपरेच्या योजनेनुसार त्यांच्या गुरूंची आणि त्यांची भेट झालेली होती. आणि अशा प्रकारे मग त्या परंपरेमध्येच असताना आणि त्यांना त्यांच्या गुरूंची भेट झालेली आणि मग त्यांनी त्यांच्या गुरु आज्ञेवरून मग पुढे ही कृष्ण भावना सर्व ठिकाणी आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जोपासण्याचा हे मिशन हाती हाती घेतलेलं आहे. आणि तेच मिशन, प्रभुपादांचं मिशन, सर्व कृष्ण भावना भावित संघटने थ्रू हे सर्व सर्व भक्त हे पुढे चालवत आहेत आणि पुढे नेत आहेत. तत्र तं बुद्धी संयोगम लभते पौर्वदेहिकम यतते च यतो यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरुनंदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. तात्पर्य. हा वाचा माताजी, खूप छान त्याच्यामध्ये कथा पण आहे, वाचा. तात्पर्य. चांगल्या ब्राह्मणांच्या घरी जन्म घेतलेला भरत राजा म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी थोर कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या व्यक्तीचे चांगले उदाहरण आहे. भरत राजा हा पृथ्वीचा सम्राट होता आणि त्यांच्या वेळेपासून देवदेवतांमध्ये ही भूमी भारतवर्ष या नावाने विख्यात आहे. त्यापूर्वी त्या भूमीला इलाहवृत वर्ष म्हटले जात होते. तरुण वयातच सम्राटाने आध्यात्मिक पूर्णता प्राप्त करण्यासाठी निवृत्ती स्वीकारली, परंतु तो सिद्धी प्राप्त करण्यात अपयशी झाला. नंतर त्याने पुढच्या जन्मात सदाचारी ब्राह्मणाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि तो कोणाशीच बोलत नसल्यामुळे आणि नेहमी एकांतवासातच राहत असल्या कारणाने जड भरत नावाने ओळखला जाऊ लागला. आणि त्यानंतर राजा रहू गणाला तो परमयोगी असल्याचे कळाले. त्याच्या जीवनावरून कळून येते की आध्यात्मिक सिद्धीच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योगाभ्यास कधीच व्यर्थ होत नाही. भगवंतांच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि इथे आपल्याला भरत महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे आणि म्हणूनच अशा भरत महाराजांना, जसं मी अजामिलाचं उदाहरण दिलं, की इथे भगवंत म्हणताय की हे कुरुनंदना, असा जन्म मिळाल्यानंतर तो आपल्या पुनर्जन्माच्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. आणि म्हणून भरत महाराजांचं जे उदाहरण दिलेले की भरत महाराज कुठेतरी ज्या भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले होते, की जे मी भक्तीचे टप्पे सांगते की श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आणि मग ही जी 8वी स्टेज आहे भावभक्तीच्या, त्या स्टेज पर्यंत भरत महाराज पोचलेले होते आणि ते पूर्णपणे त्या भावनेमध्ये युक्त होते. तसंही असताना काय झालं, पृथ्वीचे सम्राट होते आणि त्या देवी देवतांमध्ये म्हणजे त्यांनी आध्यात्मिक प्राप्ती करण्यासाठी, पूर्णता करण्यासाठी त्यांनी सगळ्याचा त्याग केला. त्यांनी स्वतःला पूर्णपणे आध्यात्मिक गोष्टींमध्ये व्यस्त केलं. परंतु एका हरिणीमुळे, एका हरणाच्या पाडसामध्ये त्यांचा जीव अडकला. कारण कुठेतरी त्या हरणाच्या पाडसाविषयी वाटणारं प्रेम, आणि जेव्हा ती हरिणी माता त्या सिंहाच्या तावडीत असते, परंतु आपल्या बालकाला जन्म देऊन ती कुठेतरी ती भक्ष होते त्या सिंहाचं, परंतु ते जे पाडसाला जन्म दिलेलं ते जे त्याचं कोकरू असतं, ते हरणाला भरत महाराज बघतात आणि त्या हरणाला त्यांनी सांभाळलेलं आहे. पण ते इतके हरिणमय होतात की त्यामुळे त्यांना पुढचा जन्मही हरणाचा मिळालेला आहे. पण त्या हरिण जन्मामध्ये सुद्धा त्यांच्या पूर्व पुण्याईने, त्यांच्या पुण्यकर्माने त्यांनी तिथे हिरवं गवत खाऊनच पूर्णपणे आपलं म्हणजे हिरवं गवतच खायचे. कारण ही सगळी का पुण्याई, कारण त्यांच्या पूर्व पुण्याईने आणि त्यांच्या पूर्ण पूर्वीच्या अभ्यासामुळे, पूर्वीच्या योगाभ्यासामुळे त्यांचं हे जीवन पण ते पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न करीत होते. आणि म्हणून ते सतत मग जिथे चॅन्टिंग चालू असायचं, जिथे नामस्मरण, तिथे त्यांच्या कानावरती पडायचं आणि अशा प्रकारे मग त्यांना जडभारताचा, पुन्हा त्यांना मनुष्याचा जन्म मिळाला. पण त्यांचं नाव जडभारत होतं. म्हणजे जडभारत म्हणजे काय, तर कुठेतरी विक्षिप्त, कुठेतरी मॅड म्हणतात त्याला, म्हणजे वेडी व्यक्ती. पण तसे ते नव्हते, परंतु तसं मानलं जायचं, लोक त्यांना म्हणायची, कारण ते कुणाशी बोलत नसत. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे पण अशा व्यक्तीला
जेव्हा मग एका राजाला त्यांच्याविषयी कळतं आणि एकदा त्यांना एका भक्ष्य करण्यासाठी म्हणतो ना आपण, बळी देण्यासाठी काही गुंड, काही लोक त्यांना उचलून नेतात आणि देवी समोर जेव्हा त्यांचा बळी दिला जाणार असतो, कारण ते कुणाशी बोलत नसतात, काही नसतात, अशा प्रकारे वागत असतात, कारण त्यांना त्यांच्या त्या जे हरिणमय झालेलं होतं त्याचे अजून कुठेतरी ते भोगायला लागत होते त्या गोष्टी. परंतु त्यांना जडभारताचा मात्र जन्म मिळाला होता, ते पूर्णपणे त्या स्तरावरती होते. आणि म्हणूनच जेव्हा दुर्गा मातेसमोर जेव्हा त्यांचा बळी दिला जात होता, तेव्हा प्रत्यक्ष देवीने त्यांना वाचवलेलं आहे आणि त्यांना त्या इतर लोकांचा त्यांनी अंत केलेला आहे. आणि तेव्हा मग लोकांना कळलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा राजा रघुगणाला तो परमयोगी असल्याचे, मग त्या राजाला जेव्हा ते कळतं, तेव्हा त्या स्तरावरती आणि तेव्हा त्यांना ते पद दिलं जातं. आणि त्याच्या जीवनावरून असं कळून येतं की आध्यात्मिक सिद्धीच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योगाभ्यास कधीच व्यर्थ होत नाही. आणि मग त्यांना त्यांची ती पद दिलं जातं. आणि अशा प्रकारे मग त्या जडभारताचं महत्व त्या राजाला कळून मग ते सर्व ठिकाणी, कारण राजामार्फतच मग ते पसरलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच असा योगाभ्यास मग त्यांनी आधी केलेले जे काही त्यांचा अभ्यास होता ते कुठेही व्यर्थ गेलं नाही, त्यांना त्या जन्माची प्राप्ती झाली. भगवंतांच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. आणि म्हणूनच त्या व्यक्तीने, म्हणून ती ते ते ती भक्ती जी आहे ती भक्ती व्यर्थ जात नाही, तो अभ्यास व्यर्थ जात नाही, इथे हे भगवंतांना सांगायचंय. आणि म्हणूनच पुढे जाऊन अनेक जन्मांनी का होईना पण निश्चित त्या व्यक्तीला पुनरुज्जीवन म्हणजे आपली संधी वारंवार मिळाली जाते. आणि म्हणूनच ती वारंवार मिळू शकते. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते यवशोऽपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मति शब्दब्रह्माति वर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो आणि जिज्ञासू योगी सदैव शास्त्रांच्या कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. येस. तात्पर्य माताजी. नाही, मी पुढचं घेते, पूर्ण नका वाचू, मी सांगते. ठीक आहे. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. आपल्या हरे पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावरच तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट, कारण की त्यांनी केलेला तो आधीचा अभ्यास कुठेही वाया गेलेला नसतो. म्हणून जसं म्हटलं ना की 40% जे काही केलं असेल पुण्य, तर 41व्या टक्क्यापासून ते सुरू होतं, कारण ते 40% कुठे व्यर्थ गेलेलं नसतं. आणि म्हणून असा जिज्ञासू योगी सदैव शास्त्रांच्या कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो, तो त्याच्या पलीकडे असतो, तो कुठेही सकाम कर्मामध्ये अडकत नाही. आणि म्हणूनच इथे आपल्याला जाणून घ्यायचंय, हे भगवान जे तुमच्या पवित्र नामांचं कीर्तन करतात, ते जरी चांडाळ कुळात जन्मलेले असले तरी आध्यात्मिक जीवनात ते अत्यंत प्रगत झालेले असतात. तुमचे कीर्तन करणाऱ्या व्यक्तींनी निस्संदेह सर्व प्रकारचे तप आणि यज्ञ केले आहेत, सर्व तीर्थस्थाने केलेली आहेत, सर्व शास्त्रांचा अभ्यास केला आहे. या संबंधी एक सुप्रसिद्ध उदाहरण श्री चैतन्य महाप्रभूंनी दिलंय. श्री चैतन्य महाप्रभूंनी, वाचा माताजी, चालेल. हे खूप छान तात्पर्य आहे आणि याच्यात हरिदास ठाकूरांचं आपल्याला उदाहरण वाचायला मिळतं. कुठून करू माताजी श्री सुरुवात? चैतन्य महाप्रभूंनी, हो, श्री चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूर यांचा प्रमुख शिष्य म्हणून स्वीकार केला. हरिदास ठाकूर यांचा जन्म जरी मुस्लिम कुळामध्ये झाला तरी श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य या पदावर आरूढ केले, कारण हरिदास ठाकूर हे दररोज 3 लाख भगवन नामाचा जप करण्याचे व्रत कठोरपणे पालन करीत असत. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ते निरंतरपणे हरी नामाचा जप करीत असल्या कारणाने जाणले पाहिजे की आपल्या पूर्वजन्मात त्यांनी शब्द ब्रह्म म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व वैदिक कर्मकांडांचे आचरण केले आहे. म्हणून जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करूच शकत नाही किंवा हरे कृष्ण महामंत्राच्या कीर्तनामध्ये संलग्न होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी म्हटलंय, चेतो दर्पण मार्जन, चेतो दर्पण मार्जन,
कारण ही जी धूळ बसलेली आहे ना, कारण त्या जसं आरशावर धूळ बसलेली असते तशी या मनावरती धूळ आहे. आणि ती धूळ कशाने स्वच्छ करायची तर नामस्मरणाने, कीर्तनाने, संकीर्तनाने. आणि ते मन शुद्ध करायचंय. आणि म्हणून जोपर्यंत मन शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करूच शकत नाही. आणि म्हणून या नामस्मरणाचं महत्व जाणण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी इथे हरिदास ठाकूरांना नामाचार्य ही पदवी दिली. हरिदास ठाकूरांचं जे आपण खूप सुंदर कथा आहे आणि म्हणून त्यांची की त्यांना नामाचार्य म्हटलंय. मुस्लिम कुटुंबात ज्यांनी जन्म घेतला म्हणूनच कुठल्याही जन्माने नाही, कुणाच्याही धर्माने नाही, तर तिथे कर्म गुण कर्मांनी. आणि म्हणून तो कृष्ण भावना भावित व्यक्ती हा कोणीही असू शकतो. आणि म्हणूनच महाप्रभूंनी हरिदास ठाकूरांना नामाचार्य या पदवी दिलेली होती. आणि म्हणूनच ते रोज, कारण ते रोज 3 लाख वेळा नामस्मरण केल्याशिवाय ते अन्न पाणी ग्रहण करत नसत, असा त्यांनी पण केलेला होता. आणि त्या आपल्या पणाशी ते पूर्णपणे जागृत होते आणि पूर्णपणे ते त्याचं काटेकोरपणे पालन करायचे. आणि अशा या हरिदास ठाकूरांना मग एकाने असा प्रयत्नही केला होता की ज्या वेश्येला पाठवलं होतं हरिदास ठाकूरांकडे, पण त्या वेश्येचंही जिथे परिवर्तन झालं हो, ती वेश्याच तिथे तुळशी वृंदावनावाशी बसली, आपलं मुंडन केलं. आणि तिथे जिथे भगवंतांची स्तुती हरिदास ठाकूरांनी सांगितलेली आहे. कारण त्या ज्या वेश्येला कुठेतरी अहंकार असतो की माझी वाट बघत बसतात लोक अनेकदा, तर तुम्ही इतकं काय करताय म्हणून तुम्ही मला इथे ताटकळत ठेवलेलं आहे. आणि त्याच प्रश्नाची हरिदास ठाकूर वाट बघत असतात. आणि म्हणून जेव्हा त्या कुटीमध्ये ती वेश्या जाते तेव्हा त्या वेश्येला हरिदास ठाकूर सांगतात की याच प्रश्नाचं मी वाट बघत होतो आणि मी काय करतोय आणि कशा प्रकारे याविषयी मी तुला सगळं सांगतो. आणि मग भगवंतांविषयी ज्ञान त्यांनी दिलेलं आहे त्या वेश्येला. आणि त्या वेश्येचं पूर्णपणे परिवर्तन होऊन, मनपरिवर्तन होऊन ती तिथेच त्याच वेळेला तिने स्वतःच मुंडन करून तिथेच तुळशी वृंदावनापाशी ती जप करायला बसलेली आहे. अशा प्रकारे बघा की मग जसं आपण म्हणतो की कुठल्याही, जसं आधीच्या कमळाच्या पानाप्रमाणे, मग त्या कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श हा काहीही होऊन फरक पडत नाही. जसं आपल्या प्रभुपादांचं उदाहरण घेतलं तसंच हरिदास ठाकूरांवर त्या वेश्येचा कुठलाही प्रभाव पडलेला नाहीये. आणि म्हणूनच त्यांनी त्या वेश्येचं परिवर्तन केलेलं आहे. आणि म्हणून त्या मनाची शुद्धी ही अत्यंत आवश्यक आहे. आणि ती शुद्धी या संकीर्तनाने होतीये. आणि म्हणूनच जोपर्यंत कृष्ण भावनेमध्ये पूर्ण दृढ होत नाही तोपर्यंत ते मन शुद्ध होणार नाही. प्रयत्नादयमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्ध ततो याती परांगती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अनेकानेक जन्मांतराच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परमलक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. अंततः म्हणजे बघा की जेव्हा योगी सर्व पापांपासून, आणि म्हणूनच ती शुद्धी महत्वाची आहे. आणि म्हणून पुढे जाऊन आपण अजूनही उल्लेख होणार आहे की पापांमध्ये, मग कितीही व्यक्ती पापी गोष्टींमध्ये जरी असली आणि त्यांनी कृष्ण भावनेचा स्वीकार केलेला आहे, स्वतःला त्या भक्ती मार्गामध्ये उद्युक्त केलेला आहे आणि त्या भक्तीच्या मार्गावरती ते उन्नती साधतायत. आपल्याकडे मोठं उदाहरण म्हणजे विश्वामित्र, की ज्या वाल्मिकी ऋषी, वाल्या कोळी, आणि त्या वाल्याचा वाल्मिकी ऋषी झालेला आहे, ज्या वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झालेला आहे. कारण ज्यांना नारद मुनींनी ते मार्गदर्शन केलेलं आहे, मृगारी ऋषी झालेले आहेत. आणि म्हणूनच अशा पापकर्मी लोकांना सुद्धा ऋषीचं पद संपादन केलेलं आहे त्यांनी. कधी तर जेव्हा तो मन पूर्णपणे शुद्ध झालेलं आहे. आणि म्हणूनच अनेकानेक जन्मांतरांच्या अभ्यासानंतर, सिद्धी प्राप्त केल्यानंतर, सिद्धी संपादित केल्यानंतर त्याला परमलक्ष्याची प्राप्ती होते. मग जसं आपण पुढे या गोष्टीचा उल्लेख येईल, आता जे मी उदाहरण दिलं ते इतरही अनुषंगाने आपल्याला याचं उदाहरण येईल, पण सांगण्याचा मतितार्थ काय की त्या भक्तीच्या मार्गावरती, आणि म्हणूनच कशा प्रकारे ते कृष्ण भावना जोपासल्यानंतर काय प्रगती होते. आणि म्हणूनच अशा प्रकारे
दिलेलं आहे. विशेष करून सदाचारी, श्रीमंत किंवा पवित्र कुळात जन्म घेतलेल्या मनुष्याला योगाभ्यास कृष्ण भावनेची करण्यासाठी अनुकूल असलेल्या आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव होते. म्हणजे कृष्ण भावनेने योगाभ्यास, की त्याला जाणीव होते की कशा प्रकारे, मग कारण त्या व्यक्तीने आधीचा योगाभ्यास त्याचा कुठेही वाया गेलेला नसतो, पण त्याला अशा कुळात जन्म लाभल्यावर त्याचा तो पुनर्जीवन करण्यासाठी उपयोग करू शकतो, त्या साधनांचा तो उपयोग करू शकतो. आणि म्हणून दृढ निश्चयाने आपल्या अपुऱ्या राहिलेल्या अभ्यासाचा तो पुन्हा प्रारंभ करतो. अशा रीतीने तो पूर्णपणे सर्व भौतिक कल्मशातून मुक्त होतो. त्यानंतर त्याला परमोच्च सिद्धीची प्राप्ती होते. कृष्ण भावना म्हणजे सर्व कल्मशांतून मुक्त झालेली परिपूर्ण स्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला त्या कल्मशाला, येषां त्वन्तगतं पापं जनानां पूर्व पुण्य कर्मणाम, 7व्या अध्यायात त्याचा उल्लेख आहे. ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रतः. मग त्यांनी त्या सगळ्या मोहातून ते दूर होतात. अनेक जन्मांमध्ये पूर्व पुण्यकर्म केल्यानंतर जेव्हा मनुष्य सर्व पापातून आणि मोहमय द्वंद्वातून मुक्त होतो, तेव्हा तो भगवंतांच्या दिव्यमयी प्रेमामध्ये संयुक्त होतो, प्रेममयी सेवेमध्ये संयुक्त होतो. पूर्णपणे त्या डिवोशनल सर्व्हिस, पूर्णपणे त्या भक्तीच्या मार्गावरती स्वतःला समरस करून घेतो आणि त्या भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे उद्युक्त करतो. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चोऽधिको योगी तस्माद् योगी भवार्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी व्यक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. हरे कृष्ण माताजी. वाचाल तात्पर्य पण छान हो तात्पर्य. माताजी. हो. तात्पर्य: जेव्हा आपण योगासंबंधी बोलतो तेव्हा आपण परमसत्याशी असणाऱ्या आपल्या संबंधांचा निर्देश करतो. या पद्धतीला विविध अभ्यासकांनी योजिलेल्या विशिष्ट पद्धतीनुसार निरनिराळी मते दिली आहेत. जेव्हा ही योग पद्धती मुख्यतः सकाम कर्माशी संबंधित असते तेव्हा त्या पद्धतीला कर्मयोग असे म्हणतात. ज्ञानाशी संबंधित असताना ज्ञानयोग आणि भगवंतांच्या प्रेममयी सेवेशी संबंधित असते तेव्हा त्या पद्धतीला भक्तियोग असे म्हणतात. पुढील श्लोकात सांगितले जाईल की कृष्ण भावना म्हणजे सर्व योगांची परिपूर्णता आहे. या ठिकाणी भगवंतांनी योगाच्या श्रेष्ठत्वाला पुष्टी दिली आहे, परंतु हा योग भक्ती योगापेक्षा श्रेष्ठ असल्याचे त्यांनी सांगितले नाही. भक्ती योग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण आहे, म्हणून यापेक्षा श्रेष्ठ असा इतर कोणताही योग असू शकत नाही. आत्मज्ञानाशिवाय केवळ तपस्या ही अपूर्ण आहे. भगवंतांना शरण गेल्याविना केवळ ज्ञानही अपूर्ण आहे आणि कृष्ण भावनेशिवाय सकाम कर्म म्हणजे कालापव्ययच आहे. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेली श्रेष्ठ आणि प्रशंसनीय योग पद्धती म्हणजे भक्ती योग होय आणि याचे अधिक विस्तृत विवेचन पुढील श्लोकात करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी या व्यक्तींपेक्षा श्रेष्ठ मानला. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू योगी हो, सर्व परिस्थितीत तू योगी हो. कारण योगी होणं म्हणजे काय आहे तर पूर्णपणे कृष्ण भावना भावित होणं. आणि म्हणूनच या भक्ती योगाला भगवंतांनी सांगितलंय, या योगाविषयी जेव्हा भगवंतांनी इथे सांगितलंय, हा योग मग जसा कर्मातून की सकाम कर्मयोग म्हटलंय की कर्मयोग, कर्मातून योग साधला जातो, कर्मातून भगवंतांशी त्या परमसत्याशी संबंध प्रस्थापित केला जातो, ज्ञानातून परमसत्याशी संबंध प्रस्थापित केला जातो आणि भक्तीतून परमसत्याशी संबंध प्रस्थापित, असा योगाला म्हटलेलं इथे. पण सगळ्यात जास्त भगवंतांनी भक्ती योगाला, जसं आधी सांगितलं की भक्ती योगाचा मार्ग या शिडीवरती हा सर्वात लिफ्ट सारखा, मग त्या शिडीच्या मार्गाने नाही जायचंय, तर भक्ती योगाला भगवंतांनी श्रेष्ठत्व दिलेलं आहे. कारण तोच भक्ती योग त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत पोहोचतोय, कारण योगाच्या श्रेष्ठत्वाला त्यांनी पुष्टी दिलेली आहे. हा योग भक्ती, मग त्यांनी काय दिलेलं आहे तर भक्ती योग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण आहे, म्हणून यापेक्षा श्रेष्ठ असा इतर कोणताही योग असू शकत नाही.
वेदांचा अंत भगवंत आणि त्या भगवंतांशी जोडलं जाणं हे आपल्याला भक्तीचा मार्ग शिकवतो. भगवंतांशी तात्काळ जोडलं जाणं हे आपण भक्तीतून शिकतो आणि आध्यात्मिक हे ज्ञान घेऊन. आणि म्हणून अशा प्रकारे सर्वात परिपूर्ण अशा या योगाला भक्ती योगाला म्हटलेलं आहे. आणि म्हणून तो ज्ञानानेही परिपूर्ण आहे. आत्मज्ञानाशिवाय केवळ तपस्या ही अपूर्ण आहे आणि भगवंतांना शरण गेल्याशिवाय ज्ञानही अपूर्ण आहे आणि कृष्ण भावनेशिवाय सकाम कर्म म्हणजे काळाचा अपव्ययच आहे. म्हणूनच जिथे जिथे फक्त त्या शरीराशी निगडीत विचार केले जातात किंवा सकाम कर्मातून मग तिथे कृष्ण भावना मिसिंग असते. मग असं ज्ञान की सगळ्या वेदांचा अभ्यास केला, शास्त्रांचा अभ्यास केला, पण भगवंतांनाच जाणलेलं नाहीये, परम सत्याला, परम तत्वाला, कारणांचे कारण, परम कारण भगवंतांनाच ज्यांनी जाणलं नाही, मग तो अभ्यास काय आहे? मग ते परिपूर्ण ज्ञान असूच शकत नाही. आणि म्हणूनच अशा ठिकाणी या ठिकाणी सांगण्यात आलेली श्रेष्ठ आणि प्रशंसनीय योग पद्धती म्हणजेच भक्ती हो योग. आणि त्या भक्तीविषयी आपल्याला शेवटचा अध्याय, शेवटचा श्लोक सांगतो जो आपल्याला भक्ती मार्गामध्ये घेऊन चाललेला आहे. कारण मग आपल्याला भक्ती योगाचा टप्पा 7व्या अध्यायापासून सुरू होतोय आणि म्हणून हा शेवटचा श्लोक घेऊन आपण या भक्ती योगाची सुरुवात करणार. इथे कुठेतरी सुरुवातच झालेली भक्तीच्या मार्गाला. कारण भगवंतांनी जसं सांगितलं कर्मातून भक्ती आहे आणि मग भक्तीतून भक्ती कशी, की भक्ती मार्गातून प्रत्यक्ष भक्तीचा मार्ग कसा आहे हे भगवंतांनी त्या भक्ती मार्गाचं खूप सुंदरपणे वर्णन केलेलं आहे भक्ती योगामध्ये. आणि मग आपल्याला जे ज्ञान घ्यायचं ते या भक्ती मार्गामध्येच कसं जायचंय, काय करायला हवंय त्यासाठीच ज्ञान भगवंत देत आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्ततमो मतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून आपण थोडस शेवटच्या 2-3 लाईन्स मी घेईन. ठीक आहे. प्रत्येक जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि म्हणून जीवाने आपल्या स्वरूप स्थितीला अनुसरून भगवंतांची सेवा केली पाहिजे. भगवंतांची सेवा न केल्याने जीवाचं पतन होतं. भागवतामध्ये याला पुष्टी दिलेली आहे. य एषां पुरुषम साक्षादात्म प्रभवम ईश्वर न भजन्त्य वजंती स्थानात अभ्रष्ट न भजन्त्य वजानंती स्थानात भ्रष्टा पतंत्यथाः. जो मनुष्य सर्व जीवांचं उत्पत्ती करता आदि पुरुष भगवंत यांची सेवा करीत नाही किंवा भगवंता प्रत्यर्थ असलेल्या स्वकर्तव्यांचं पालन करीत नाही, त्याचं निश्चितपणे आपल्या स्वरूप स्थितीपासून पतन होते. खालचं वाचा माताजी, हे 2 पॅरेग्राफ वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे खालचे 2 ना माताजी? हा वाचा माताजी. या श्लोकात ही भजंती हा शब्द वापरण्यात आला आहे. म्हणून भजंती हा शब्द केवळ भगवंतांच्याच संबंधात आहे आणि वर्शिप पूजन हा शब्द देवतांच्या किंवा साधारण जीवांच्या संबंधात लागू होऊ शकतो. श्रीमद भागवताच्या श्लोकात वापरण्यात आलेला अवजानंती हा शब्द भगवद्गीतेतही वापरण्यात आला आहे. अवजानंती मा मूढहा, केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णाचा अवमान करतात. भगवंतांची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. यामुळेच ते भजंती आणि वर्शिप या शब्दांमधील फरक जाणू शकत नाहीत. सर्व प्रकारच्या योगाभ्यासाची परिणती भक्ती योगामध्ये होते. इतर सर्व योग हे भक्ती योगाप्रत येण्याची केवळ साधने आहेत. योग म्हणजेच वास्तविकपणे भक्ती योग होय आणि इतर योग हे भक्ती योग रूपी परम लक्ष्याकडे अग्रेसर होतात. कर्माच्या प्रारंभापासून भक्ती योगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजे आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे.
निष्काम कर्मयोग म्हणजे या मार्गाचा आरंभ आहे. जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते तेव्हा त्या अवस्थेला ज्ञानयोग म्हटले जाते. जेव्हा ज्ञानयोगामध्ये विविध आसनांद्वारे परमात्म्यावरील ध्यानाची वृद्धी होते आणि परमात्म्यावर मन स्थिर होते तेव्हा त्याला अष्टांग योग म्हटले जाते. आणि मनुष्य जेव्हा अष्टांग योगाच्या पलीकडे जातो व भगवान श्री कृष्णाप्रत येतो तेव्हा तो भक्ती योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. हीच संपूर्ण योगाची परमावधी आहे. वस्तुतः भक्ती योग हे अंतिम ध्येय आहे, परंतु भक्ती योगाचे सूक्ष्मपणे विश्लेषण करण्यासाठी मनुष्याला इतर योगांचे ज्ञान होणे आवश्यक आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी हा शाश्वत भाग्याच्या वास्तविक मार्गावर आक्रमण मार्गावर मार्गक्रमण करीत असतो. जो मनुष्य एका विशिष्ट स्तराला चिकटून राहतो आणि पुढे प्रगती करीत नाही त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधिले जाते. उदाहरणार्थ कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी किंवा हठयोगी इत्यादी. भक्ती योगाप्रत उन्नत होण्या इतपत मनुष्य भाग्यवान असेल तर त्याने इतर सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणले पाहिजे. म्हणून आपण जेव्हा हिमालयाबद्दल बोलतो तेव्हा आपण जगातील सर्वात उंच पर्वताबद्दल बोलतो, ज्यामध्ये जगामधील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे आहे. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित होणे म्हणजे योगांची सर्वोच्च अवस्था आहे. येस, एवढा पॅराग्राफ वाचा मग मी खालचं एक्सप्लेन हो. झालं शेवटचाच. वैदिक आज्ञानुसार सुस्थिर होण्याकरिता भक्ती योगाचा मार्ग क्रमित असताना कृष्ण भावना भावित होणे ही महत भाग्याची गोष्ट आहे. आदर्श योगी हा आपले ध्यान श्रीकृष्ण हे श्यामसुंदर म्हणून जाणले जातात. मेघाप्रमाणे त्यांचा सुंदर नीलवर्ण आहे. त्यांचे मुखकमल सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्यांचे वस्त्र रत्नाप्रमाणेच तेजस्वी आहे आणि त्यांनी सुंदर पुष्पमाला धारण केली आहे. सर्व दिशा प्रकाशमान करणारे त्यांचे झळझळीत तेज ब्रह्मज्योती म्हणून जाणले जाते. ते राम, नृसिंह, वराह आणि भगवान श्रीकृष्ण या विविध रूपांमध्ये अवतरित होतात आणि माता यशोदेचे पुत्र म्हणून मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतात. त्यांना कृष्ण, गोविंद आणि वासुदेव म्हणून ओळखले जाते. ते परिपूर्ण बालक, पती, सखा व स्वामी आहेत आणि ते समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत. ज्या मनुष्याला भगवंतांच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून इथे भक्ती मार्गाबद्दल श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे, जे आपण आधीच्या श्लोकामध्येही जाणलेलं आहे. एक मिनिट. आणि म्हणूनच कशा प्रकारे भजनं म्हणजे पूजन आणि भगवंतांचं, मग नुसतं पूजा करणं, अर्चा करणं आणि भगवंतांप्रती भक्तीने, आणि म्हणून हा भक्ती भजन की कशा प्रकारे यातला फरक आहे. मग आपण जेव्हा म्हणतो की जेव्हा आपण फक्त सर्व यज्ञ हे विष्णूंना अर्पण केले जातात, मग ज्या देवी देवतांच्या पूजा केल्या जातात, मग या सगळ्या देवी देवतांच्या पूजा करून त्या सुद्धा भगवंतांप्रतीच तिथेच समर्पित होतात. आणि म्हणून त्यांच्या थ्रू मग जसं ऍडमिनिस्ट्रेटर आधी सांगितलं की सर्वोच्च नियंत्रक हे भगवंत आहेत. आणि ज्या काही गोष्टी सकाम कर्मामध्ये, मग जी व्यक्ती सकाम कर्मामध्ये मला हे हवंय, मला ते हवंय, मग या गरजा भागवून घेण्यासाठी देवी देवतांची ती पूजा केली जाते, ती कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेली असतात. आणि मग ती पूजा, परंतु भजंती, आणि म्हणून हा जो शब्द वापरलेला आहे भजन, हा भगवंतांप्रती वापरलेला आहे. आणि म्हणूनच त्यामधला फरक इथे जाणवण्याचा प्रयत्न केलेला आहे की सकाम कर्मकांडाविषयी, कारण तिथे कुठेतरी मला हे हवंय, त्या फळांना सगळं हवंय, ती फळं
आपल्याला हवी आहेत, परंतु ती फळं जेव्हा भगवंतांना अर्पण केली जातात तेव्हा ते कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करते आणि मग ते कृष्ण भावनेकडे वाटचाल करत आहे. आणि म्हणूनच भगवंतांची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर मग अवजानंती मूढा माम मूढा, मग अवजानंती की ज्यांना याचं ज्ञानच नाहीये ते केवळ मूर्ख असतात आणि तेच या गोष्टीवर भाष्य करू शकतात कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणून जसं म्हटलेलं आहे की कर्मातून कर्माच्या पुढे ज्ञान की हे कर्म कसं करायचंय आणि मग त्याच्यातनं ज्ञान योग, मग ज्ञानाचा आधार येऊन अष्टांग योग साधला जातो. असा कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग अशा टप्प्याटप्प्याने गोष्टी साधल्या जातात. पण हा जो भक्तीचा मार्ग आहे ना, हा भक्ती योग हा क्विकली भगवंताना तो तो कसा कठीण आणि कशा प्रकारे आजमावला जातो ते आपल्याला जाणायचंय. परंतु निश्चित हा भक्ती योग जो आहे तो भगवंतांशी तात्काळ जोडतो आपल्याला. आणि म्हणूनच सर्व प्रकारच्या योगाभ्यासाची परिणती ही भक्ती योगामध्ये होते. इतर सर्व योग हे भक्ती योगाप्रत येण्याची केवळ साधने आहेत. योग म्हणजेच वास्तविकपणे भक्ती योग होय आणि इतर योग हे भक्ती योग रूपी परम लक्ष्याकडे अग्रेसर होतात. कर्माच्या प्रारंभापासून भक्ती योगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजेच आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे. कर्माच्या प्रारंभापासून ते भक्ती योगाच्या अंतापर्यंत, कारण त्या त्या गोष्टीपर्यंत पोहोचायचंय, त्या भक्ती मार्गापर्यंत पोहोचायचंय, तो टप्पा हा लांबचा पल्ला आहे. आणि म्हणून निष्काम कर्मयोग हा या मार्गाचा आरंभ आहे. भक्ती योगाच्या टप्प्याचा की ती भक्ती साधायची आहे म्हणजे ती कर्माची फळं भगवंतांना अर्पण करायची आहेत. आणि म्हणूनच त्याची जशी जशी वृद्धी होते, ज्ञानाची वृद्धी होते, तशी त्या भक्तीच्या मार्गामध्ये मनुष्य हा अजून अग्रेसर होतो. आणि म्हणूनच मग काहींना कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी, हठयोगी, भक्ती योगाप्रत उन्नत इतपत मनुष्य भाग्यवान असेल तर त्याने सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणते. मग या सगळ्याने तो निपुण असतो, सगळ्याच त्याला ज्ञान असतं. अशा प्रकारे आपण हे जाणण्याचा येईल. कृष्ण भावना भावित भक्ती योगाचा आपण ते जाणण्याचा आणि त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटलेलं आहे. सर्व वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे योगामधील परमसिद्धी ही केवळ भक्ती योगाद्वारेच प्राप्त करता येते. यस्य देवे परा भक्तीर यथा देवे तथा गुरु तस्यैते कथिता यर्था प्रकाशन्ते महात्मनः. ज्या महात्म्यांना भगवंत आणि आध्यात्मिक गुरु दोहोंवर दृढ श्रद्धा आहे, केवळ त्यांनाच वेदांच्या तात्पर्यांचा आपोआप उलगडा होतो. श्वेताश्वतर उपनिषद 6.23. भक्ती रस्यम वजनम किंवा पुढील जन्मामध्ये तदिहा मुत्रोपधिनौ नैरास्येना मुष्मिन मन कल्पन मे तव देव नैष्कर्म्यम या नैष्कर्म्यम या भौतिक लाभाची इच्छा न ठेवता, एकदा पुन्हा आपण थोडस वाचूया कुठे माझं काही. जन्मामध्य तदिहा पुत्रोपाधी नैरास्येना मुष्मिन् मन कल्पनमेत देव नैष्कर्म्यम. की नैष्कर्म्य मग आपल्याला हे कशा प्रकारे जाणून घ्यायचं तर भौतिक लाभाची इच्छा न ठेवता, मग कुठेतरी अनासक्तीविषयी जाणवलेलं आहे की नैराश्येनं मग कशा प्रकारे अशा गोष्टींविषयी आसक्ती कमी करायची. भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंतांची सेवा म्हणजे भक्ती होय. अशा कामनांपासून रहित होऊन मनुष्याने आपलं मन पूर्णपणे भगवंतांमध्ये रममाण केलं पाहिजे. हाच नैष्कर्म्याचा उद्देश आहे. गोपाल तापनी उपनिषद अशा निरनिराळ्या वेद उपनिषदांमध्ये हाचा उल्लेख केलेला आहे. गोपाल तापनी उपनिषद 1.15 मध्ये असा उल्लेख आहे. योगाची परमसिद्ध भक्ती किंवा कृष्ण भावनेच्या आचरणाकरता ही काही साधनं आहेत. या प्रकारे भगवद्गीतेच्या ध्यानयोग या 6व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. आणि म्हणूनच आध्यात्मिक गुरु भगवंत आणि आध्यात्मिक गुरु यांच्यावर ज्याची दृढ श्रद्धा असते तो या कृष्ण भावनेमध्ये निश्चितच दृढ होऊ शकतो. आणि कशा प्रकारे तो कुठल्याही भौतिक इच्छांचा लाभ ठेवत नाही आणि कृष्णाप्रती त्याची आसक्ती
वाढली जाऊ शकते, ती वृद्धिंगत होते आणि तो स्वतःला त्या मार्गावरती उन्नत अवस्थेत नेऊ शकतो. अशा प्रकारे आपण या संन्यास योगाला इथे पूर्णपणे जाणण्याचा प्रयत्न केला. सॉरी, ध्यान योगाला म्हणजेच आत्मसंयम योग. ध्यान लावायचंय, आत्मसंयम, या मनाला संयमित करणं. कशा प्रकारे आपण हे सगळं जाणलं, मग जो कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग या मार्फत जे साधलं जातं ते भक्ती योगाने तत्परतेने साधलं जातं, सुलभतेने साधलं जातं. आणि म्हणून या भक्ती योगाची कुठेतरी सुरुवात करून आपण या भक्ती योगात आता 7व्या अध्यायापासून शिरणार आहोत. 6-10 व्हायला आलेत, तर हे 10-12 श्लोकच होते, पण खूप खूप सुंदर तात्पर्य आहे. त्यामुळे ही तात्पर्य मला सोडून चालत नाही आणि प्रत्येक श्लोकाचा एक तो मतितार्थ त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. काही टायपो एरर्स आहेत, काही क्षमस्व माझ्याकडून जर काही वाचताना, कारण मला स्वतःला काही खटकलं तर तिथे ती पुन्हा पुन्हा वाचण्याचा तोच प्रयत्न असतो की कुठलाही अर्थाचा अपभ्रंश होता कामा नये आणि अर्थ कुठलाही बदलता कामा नये. तर तीच प्रामाणिक इच्छा असते, पण कुठेतरी तो टायपो एरर दिसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिथेच कुठेतरी चुकीच्या पद्धतीने ते दिलेलं आहे किंवा एखादा शब्द चुकीचा असतो. हे आता असू शकतं, म्हणजे प्रभुपादांनी इतकं सुंदर तात्पर्य दिलंय, पण आपण म्हणतो या टेक्निकल गोष्टी या आपल्या हातात नसतात, तर त्याच्यावरती निश्चित आपण काही करू शकत नाही. पण प्रयत्न हाच असतो की योग्य जी गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत, योग्य ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. तर इथे आपण हा ध्यान योग थांबवतो आहोत आणि मी 7व्या अध्यायाला आज नाही सुरुवात करत, कारण 6-10 झालेत. अर्धवट सुरुवात करण्यापेक्षा आपण नवीन गुरुवारपासून सुरुवात करूया 7व्या अध्यायाला. आता मंगळवार, गुरुवार आणि शनिवार तिन्ही दिवस आपले वर्ग दर आठवड्याला असतील आणि 6वा अध्यायापर्यंत आपण कर्मयोगाचा टप्पा पूर्ण केलेला आहे. आपण पुढे भक्ती योगाच्या टप्प्यावर जाणार आहोत. मी स्क्रीन शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. आपण प्रश्नांसाठी 10-15 मिनिटं असतील ती घेऊया.